नमस्कार. मी राहुल महाजन. अ, आपल्या VIT कॉलेजच्या आपला जो कल्चरल ग्रुप होता किंवा आहे, त्याचा हा जो उपक्रम आहे आठवणी एक कोलाज, त्यामध्ये मी आज तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्याबरोबर आपला मित्र मकरंद दाते आहे आणि आज आपण त्याच्याशी गप्पा मारणार आहोत. या कार्यक्रमाचं आपलं उद्दिष्ट हे असतं की आपण सर्वजण साधारण 1993, 94, 95 पर्यंत सर्वांची एकमेकांशी टचमध्ये होतो, परंतु त्याच्यानंतर आता जवळजवळ 30 वर्षाचा कालावधी लोटलेला आहे आणि आता सोशल मीडियाच्या माध्यमाने आपण सर्वजण पुन्हा एकमेकांशी जोडलं गेलेलो आहोत. परंतु या गेल्या 25-30 वर्षाच्या कालावधीत काय झालं आणि आपण कुठे पोहोचलोय, म्हणजे प्रोफेशनली, पर्सनली आपल्यात काय एनरिचमेंट झाल्या, कुठे आपण आहोत आज, हे सर्व आपल्या मित्रांना, मैत्रिणींना त्याची माहिती व्हावी, हे एक उद्दिष्ट असतं. दुसरं म्हणजे आपल्या सर्वांना गुंफून ठेवणारी एक माळा ही होती की आपल्या कल्चरल ऍक्टिव्हिटीज. तर त्या दृष्टीने आपण आता कुठे आहोत, काय करत आहोत, हे सर्वांना समजावं आणि इथून पुढच्या आपल्या जीवनात आपले काय प्लॅन्स आहेत त्याबाबत आपण साधारण चर्चा करतो. तर या अनुषंगाने आज आपण आपला मित्र मकरंद दाते याच्याशी गप्पा मारणार आहोत. आणि टिपिकली जसं प्रसन्नाने ग्रुपवर पण लिहिलेलं आहे की नेहमीची वाट न चोखंदळता त्यांनी थोडासा एक वेगळा प्रयत्न केला आणि त्यात तो बराच यशस्वी झाला. त्यांनी मर्चंट नेव्ही जॉईन केलं होतं आणि 93 साली ग्रॅज्युएशन नंतर त्याचा प्रवास कसा झालेला आहे आणि त्यांनी या सर्व प्रवासाच्या दरम्यान जगभ्रमंती पण केलेली आहे. तर त्या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत मकरंदकडून. तर मकरंद, आम्हा सगळ्यांना समजून घ्यायला आवडेल की 93ला आपण पासआउट झालो आणि त्या दरम्यान मला वाटतं तुला कॅम्पसच्या थ्रू एक पुण्यात जॉब मिळाला होता, परंतु तुझं उद्दिष्ट हे कायम मर्चंट नेव्हीचं होतं आणि मला हे उद्दिष्ट तुझं VIT पासून नाही तर आपण एकत्र वाडिया कॉलेजलाही होतो तेव्हापासूनच तुझं ते एक डोक्यात होतं. ह्याच्यावरती आपल्या चर्चा व्हायच्या नेहमी. सो तू हाऊ डिड यू ट्रॅव्हल दॅट पाथ, म्हणजे तू कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर तू पुण्यात एक जॉब करत होतास आणि त्याच्यातून तू मर्चंट नेव्ही मध्ये कसा शिफ्ट झालास आणि त्याच्यानंतरचा तुझा आजपर्यंतचा प्रवास, हे सांगशील तर आम्हाला सगळ्यांनाच निश्चित ऐकायला आवडेल. नक्कीच नक्कीच. थँक्स राहुल. फार मोठा काय म्हणा 30 वर्षाचा प्रवास, 1993 ते 2023, यामध्ये भरपूर भ्रमंती आणि सगळा उमेदीचा कालावधी असं म्हणायला हरकत नाही. अजूनही उमेद गेलेली नाही, पण सांगतो सुरुवात करताना 93 पासून 2023 पर्यंत. 93ला आपण जसे ग्रॅज्युएट झालो, जसं राहुल आत्ताच म्हणला की मर्चंट हा एक विषय माझ्या डोक्यात बरेच दिवस घोळत होता. 90, 91, 92 आणि 90 का म्हणायचं, कारण 87 ते 90 या काळात मी डिप्लोमा केला. आम्ही वाडियामध्ये एकत्र होतो, कुसरो वाडिया. काही लोकांना कदाचित रिकलेक्ट होणार नाही पटकन, म्हणून माहिती देतो. त्यामुळे 3 वर्ष VIT ला होतो आणि डेफिनेटली कल्चर आपल्या फिरोदिया ग्रुपशी असोसिएट होण्याचा भरपूर इंटरेस्ट होताच आणि तसं झालंही. आणि लुक वेअर वी आर टुडे, वी आर स्टील इन कनेक्टेड विथ इच अदर. तर त्याचं म्हणजे त्याचा रिझल्ट हा आहे की डेफिनेटली या मित्रांबरोबर मी लवकर असोसिएट होऊ शकतो, करतो असं. 93 ला ग्रॅज्युएट झाल्यानंतर मी बजाज टेम्पोमध्ये कॅम्पस इंटरव्ह्यू थ्रू सिलेक्ट झालो होतो. आणि एक्झॅक्टली अगदी मला आठवतंय की बुधवारी परीक्षा आपली संपली, गुरुवार हा वीकली ऑफ होता आणि शुक्रवारी आपण सगळे 32 एक लोक मुलं त्या कॅम्पसमध्ये जॉईन झालेलो होतो. सो तिथून सुरुवात झाली लक्षे वर्किंग कल्चरला किंवा वर्क प्रोफेशनल गेस्चर्स ना, प्रोफेशनल इनिशिएशन्स असं जे म्हणता येईल ते. मकरंद, 30 जून किंवा 1 जुलै ही तारीख असावी तेव्हा. 2 जुलै. 2 जुलै. कारण मला आठवतंय, तू आता म्हटल्यानंतर मला त्या आठवणी माझ्याही ताज्या झाल्या की बुधवारी आपली परीक्षा संपली, गुरुवारी मी नाशिकला गेलो, कारण माझं कॅम्पस इंटरव्ह्यूतून महिंद्रा अँड महिंद्राला सिलेक्शन झालं. बरोबर बरोबर. गुरुवारी नाशिकला ट्रॅव्हल केला आणि शुक्रवारी मी नाशिकला जॉईन केलं होतं. माझी डेट ऑफ जॉईनिंग काहीतरी 1 जुलै 1993 वगैरे होती, म्हणून
मला ती डेट आठवली. सॉरी तुला डिस्टर्ब केलं. पुढे नाही, पण दॅट्स व्हॉट द होल पर्पज इज. आपण सगळ्या आठवणींना उजाळा देऊयात आणि तीच मजा आपल्याला घेता येणार आहे. सो तो जो गुरुवार होता तो तेवढा एकच गुरुवार ट्रान्झिटसाठी मिळाला होता असं म्हणायला हरकत नाही. कॉलेजचं आयुष्य संपवून आपल्याला ट्रेनिंग मध्ये घेऊन. तर 1 वर्ष साधारणतः मी टेम्पोमध्ये काम केलं. त्यावेळेपासून ही डोक्यात हेच होतं मर्चंट नेव्ही जायचं. बरं असं होतं ना की हा एक परवलीचा शब्द बनला होता. त्याच्यात एक प्लेजर फॅक्टर होता की मर्चंट नेव्ही म्हणजे खूप छान असतं, काय असतं कसं असतं याची माहिती जुजबी काढली होती. कसं जातात काय काही माहिती नव्हतं. पण शिप मॅनेजमेंट कंपनीजना इंजिनियर्सची गरज असे शिपवरती. सो मेकॅनिकल इंजिनियर्सना एक ओरिएंटेशन कोर्स करून त्यांना शिपवरती ऑपॉर्च्युनिटीज मिळण्याची प्रोसेस साधारणतः एक्सप्लोर नुकतीच झाली होती. जसे जसे इंजिनियर्स मेकॅनिकल इंजिनियर्स अवेलेबल होत गेले नवीन नवीन प्रायव्हेट कॉलेजेसमुळे किंवा जसा अवेअरनेस वाढत गेला तसे त्यांच्याकडे ऍप्लिकेशन्स यायला लागली. त्यामुळे हा कोर्स त्यांनी डिव्हाइस केलेला होता आणि ज्यादा एक्सप्लोर केला की 1 वर्षाचं किंवा 6 महिन्याचं ट्रेनिंग देऊन आपण मेकॅनिकल इंजिनियर्सना ओरिएंट करून शिप्सवरती मरीन इंजिनियर्स म्हणून पाठवू शकतो. तर त्या पॅटर्न थ्रू 1 वर्षाचं शोर बेस्ड ट्रेनिंग घेऊन बोटीवरती जायचं किंवा 6 मंथ शोर बेस्ड ट्रेनिंग घेऊन शिपवरती एका विशिष्ट पेटी ऑफिसर किंवा ऑफिसर आणि क्रू याच्यामधली एक रँक ट्रेनिंग कॅडेटची जी असते ती करायची. आणि मग देन यू गो ऑन गिव्हिंग कॉम्पिटन्सीस एक्झामिनेशन असं ते जसं म्हणजे सीएच्या जशा परीक्षा असतात किंवा ह्याच्या म्हणजे ज्याला प्रोफेशनल एक्झामिनेशन असं जे म्हणतो वेर यू गेट अ सर्टिफिकेट ऑफ कॉम्पिटन्स अशा तऱ्हेचं त्या परीक्षा देत देत पुढे जायचं अशी ती प्रोसेस आहे. सो 95 ऍक्च्युली 1995 साली पहिल्या बोटीवरती मी गेलो 12 जून इफ आय रिकलेक्ट द डेट. 12 जून 1995 साली मी पहिली बोट जॉईन केली. त्याच्या आधी कॅडेटशिप आणि असं सगळी प्रोसेस केली. तिथपासून 2007 पर्यंत मी सेलिंग करत असे. प्रोसेसमध्ये पहिल्यांदा ज्युनियर इंजिनियर, मग 4th इंजिनियर, मग 3rd इंजिनियर, 2nd इंजिनियर, चीफ इंजिनियर ही त्याची लास्ट रँक असते. इंजिनियर असल्या कारणाने इंजिनियर मनुष्य कॅप्टन बनत नाही. हा एक समज किंवा असा एक चांगला अंडरस्टँडिंग आपल्याला आता देऊ शकतो. कारण कॅप्टन ही एक वेगळी प्रोसेस अँड स्ट्रीम आहे. जे नॅव्हिगेटिंग ऑफिसर्स असतात त्याच्यातला लिडिंग जो रोल असतो तो कॅप्टनचा आहे. जो इंजिनिअरिंगचा आहे तो मर्चंट नेव्हीमध्ये रादर सगळीकडेच चीफ इंजिनियर असा आहे. सो ते एक स्टेज आली 2007 साली. एक जस्ट स्क्रीन शेअर करतो. काही फोटोज दाखवण्याची किंवा एक क्लिप असं नाही PDF स्क्रीन दाखवण्याची इच्छा आहे. जस्ट गिव्ह मी सम टाइम. मी एक हे नुसते फोटोज आहेत आपण बघूयात नुसते. यू आर एबल टू सी द स्क्रीन. हो आता दिसते स्क्रीन. येस. हा. सो दिस इज हाऊ इट स्टार्टेड. आपण बघूयात अँड मी सांगतो तुम्हाला गंमत. तुमचा पेशन्स लागेल मला भरपूर. बऱ्याच गोष्टी आहेत आपण शेअर करूया. आय विल बी व्हेरी हॅपी टू शेअर. काही छान छान मजेशीर गोष्टी आहेत ज्या आपण एरवी कदाचित कधी आपल्या नॉर्मल आयुष्यामध्ये अनुभवाला होत नाही, जमत नाहीत. आणि मर्चंट नेव्ही हा एक असा कॉम्बिनेशनचा विषय आहे. इट्स नॉट अ डिफेन्स नेव्ही. त्याच्यामुळे वी आर नॉट सोल्जर्स अँड मेन एम इज नॉट द वॉर. वी आर ऍक्च्युअली दी पंक्च्युअल प्रोफेशनल्स ऑर अदर डिसिप्लिन प्रोफेशनल्स वर्किंग फॉर ऑब्वियसली कमर्शियल गेन्स. सो असा एक टास्क आहे. सो दे डू हॅव अ ट्रेनिंग लाईक दिस इन अकॅडमी. वेल म्हणजे असं मला आता सांगता येईल की आय स्टूड फर्स्ट इन दिस अकॅडमी म्हणून मला एक स्पेशल बक्षीस पण होतं. म्हणजे यू कॅन इमॅजिन मी कॉलेजमध्ये कुठे होतो आणि या ठिकाणी मी फर्स्ट आलो म्हणजे कोणत्या प्रकारचे लोक येत असेल असं. ही आमची बॅच. आणि दिस ऑल्सो स्पीक्स फॉर इट सेल्फ. This is one of the place where on the ship I was like a cabin असते. Yeah, this confirms family carriage was possible. आणि मी माझ्या बायकोने आणि नंतर मुलांनी पण सेल केलेल्या शिपवरती. आय थिंक दिस टाइम आय वॉज 4th इंजिनियर. म्हणजे मी जवळजवळ 3 का 4 शिप्स केलेल्या होत्या. लग्न 98 साली झालं. ही एक असंच लिजर टाइम थोडासा जो मिळाला होता त्याच्यामध्ये. हे आमचे सुट्टींमधले उद्योग की थोडंसं ट्रॅव्हल करायचं इथल्या इथे. दिस इज समथिंग. हा म्हणजे असं जर इंजिन रूम मध्ये जर काही बघायचं असेल तर हे 2-3 फोटो इंटरेस्टिंग आहेत. दिस इज इलेक्ट्रिकल पॅनल. म्हणजे ऑपरेशन जसं ज्याला इंजिनिअरिंगचा विशेष इंटरेस्ट आहे त्याला हा चॅलेंज चांगला होता की
3 power plants on the ship. Awesome. Wow. So this was one thing which, and this was my regular attire on board. When मी तिथे असं ऑफिससाठी नाही, हँड्स ऑन जॉब होता, हाताने फिटिंग रादर मेंटेनन्स करायचा मशिनरीचा. आणि म्हणजे म्हणलं ना की इंजिनिअरिंग झाल्यानंतर आपल्याला अशी कन्सेप्ट येते की आपल्याला एक केबिन मिळणार आहे, आपण खूप छान डिझायनर बनणार आहोत वगैरे वगैरे. तिथे या गोष्टीला पूर्ण फाटा मिळतो, कारण इट्स अन ऑपरेशन बेस्ड प्रोफेशन, where you have to take a ship from point A to point B and whatever it needs to operate that machinery and maintain, तुम्हाला ते करायचं असतं. सो इट्स अन हँड्स ऑन जॉब बेसिकली. ज्याला म्हणजे असं मी गमतीने म्हणतो की त्याला अंडू बटन नसतं. वन्स यू डू इट, यू डू इट. ऑफकोर्स दिस इज द प्लेस. हा जो फ्लाईट घेतला त्यावेळेची वास्तुशांतीचा प्रकार आहे. दिस इज वन ऑफ द व्हेरी की लोकेशन. माझ्या मुलांनी माझ्या बरोबर जे सेल केलं, हे शिपचं फनेल असतं. इट्स लाईक आयडेंटिटी ऑफ द शिप. सो त्याच्याबरोबर फोटो घेतलेला आहे. ऑब्विसली दिस इज वन ऑफ द मोस्ट रेकग्नायझेबल लोकेशन. सिडनीला आमची शिप जेव्हा गेली होती तेव्हा ते ओपेरा हाऊस आहे. आणि हा फोटो फ्रेम काय म्हणतात ना, फोटोशॉप फोटो नाहीये. पण फॅमिली अलाउड असते का तुमच्याबरोबर? हा, फॅमिली इज अलाउड फॉर ऑफिसर्स टू कॅरी. आणि हा थांब कोण आहे हा? थांब. हा ना, हा काय मुलगा का नातू असं विचारतोयस ना? कोण आहे हा? कुठे बोल ना. मागचा फोटो शिफ्टावर उंटावरचा. बरोबर, शिपवरचा आहे, उंटाच्या आधीचा. उंटाच्या आधीचा. हा मुलगा वाटतोय. मुलगा वाटतोय. बरोबर, चला थँक्यू व्हेरी मच. नाही अजून नातू मला, तो मुलगा मकरंद, एवढा मोठा. हा तुझा मुलगा म्हणजे हा साधारण स्कूल गोईंग एज मधला वाटतोय. हो, या वयाला तो 5 वर्षाचा होता. मग तो जेव्हा तुझ्याबरोबर सेल करायचा तेव्हा त्यांच्या म्हणजे तुमच्या मे बी अ स्टुपिड क्वेश्चन, पण स्कूल्स पण असतात त्यांच्याकरता तिकडे किंवा कसं असतं? नाही, इथे काही नाही. हे म्हणजे हे त्याच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये त्यांनी यायचं आणि तेवढा वेळ त्यांनी शिपवरती राहायचं. नाहीतर टाइम आउट घेऊन जायचं शिपवरती सेल करायचं असेल तर. काही फॅमिलीज रेग्युलरली. हा, सो 1-2 वेळेला तो आला. त्याच्यानंतर मी ह्या 2005ची वेळ आहे. 2007 नंतर मी सेलिंग सोडलंच. त्यामुळे आमच्यासाठी हा प्रश्न फारसा राहिला नाही. तो 7 वर्षाचा जेव्हा होता तेव्हाच मी सेलिंग सोडलं. पण म्हणजे 95ला तू साधारण सेलिंग चालू केलंस म्हणालास आणि 2007 95 ते 2007-2008 13 वर्ष सेल केलं. या 12 वर्षात टिपिकली जे आमचे बाकीचे शिपी फ्रेंड्स आहेत त्यांची लाईफस्टाईल आम्ही जर बघितली तर ते 6 ते 8 महिने सेल करतात आणि 2 महिने मग फॅमिली बरोबर असतात. परत त्या 2 महिन्याचा ब्रेक संपल्यानंतर परत 6-8 महिने सेलिंग करतात, परत 2 महिने येतात. तुझी पण लाईफस्टाईल तशीच होती? मोरलेस तशीच, फक्त मला कॉन्ट्रॅक्ट अजून थोडी छोटी होती. 4 ते 6 महिन्याचं सेलिंग असायचं आणि सुट्टी आमची ती रेझिलियंट असायची. म्हणजे वन्स आय डिसाइड टू रिपोर्ट बॅक, ओके आय एम रेडी टू जॉईन, त्यावेळेला ते घडायचं. मग 1-2-4 महिने 6 महिने आपल्याला मनाने जशी लागेल तशी ती गॅप घेऊ शकत असेल. सो हा ऍडव्हान्टेज म्हणजे त्या ऑफिसर्सना आणि यांना तो आहे. आणि तो माझ्या कंपनीत मला चांगला वापरता आला, कारण आमचं म्हणजे असं एक अलिखित कॉन्ट्रॅक्ट होतं. असं ते म्हणायचं, आम्हाला साइन ऑफ आमच्या मनावरती ठेवा, म्हणजे शिपवरनं उतरण्याची वेळ आम्हाला द्या, चढण्याची वेळ तुम्ही ठरवा, असं ते आमचा एक अलिखित नियम बसला होता. तर त्याच्यामुळे ते सोपं व्हायचं. आणि सेलिंग त्या मानाने 13-14 शिप्स केल्या मी. हे आमचं लिजर मधली ऍक्टिव्हिटी असायची की कुठेतरी जायचं फिरायला. आता हा मुलगा याच्यापेक्षा मोठा आहे. ट्रॅव्हलवाले काही फोटो, दिस इज समथिंग विच आय कॅन ऍड. हा फोटो आहे हा ऑडिटिंगच्या वेळेचा. वेलकम टू दिस वॉज अ लेटर स्टेट आफ्टर माझं सेलिंग संपलं 2007-8 नंतरच्या वेळेला. उरलेल्या वेळात नंतर मी काय केलं तर मी शिप ऑडिट करत असे, तर तो एक फोटो आहे. सो हे सिंगापूर ऑफिसची आमची चायनीज टच असलेलं, चायनीज न्यू इयरला असलेलं सेलिब्रेशन, हे मलेशिया टूर आम्ही केली ते. सो इट वॉज जस्ट गिव्हिंग अ फुल काइंड ऑफ आयडिया की काय हाऊ इट वेंट ऑन टिल लेट्स से टुडेज डेट. जस्ट अजून एक फोटो, ज्यांना टिपिकली इंजिनिअरिंग बाबत क्युरिओसिटी आहे. हे शिपचं
इंजिन आहे, आपण जे म्हणतो ना गाडीला, मोटरसायकलला किंवा कारला 3 सिलेंडर 4 सिलेंडर इंजिन, त्याचा डायमीटर पिस्टनचा 80 mm वगैरे. Just to give an idea how huge this equipment is, this particular engine is about 4 cylinders and the diameter is about 90 mm. Piston cylinders, सिलेंडरचा डायमीटर आहे. आणि हे पाठीमागे 2 बॉयलर्स आहेत, याच्या पाठीमागे 3 जनरेटर्स आहेत, आणि हे मेन इंजिन आहे. सो दिस इज लाईक 3 पॉवर प्लांट स्टेज. that's the challenge, like to maintain associated system and everything. So हा एक प्रोपेलर या मेकॅनिकल इंजिननी ड्राईव्ह होतो का इलेक्ट्रिकल? हा, या इंजिननी डायरेक्टली कपल्ड त्याला प्रोपेलर आहे. खाली त्याचं शाफ्ट आहे, त्या शाफ्टचा डायमीटरही असा जवळजवळ, आता या शिपवरती तो 60 सेंटीमीटरचा होता, पण तो 60 सेंटीमीटर ते 90 सेंटीमीटर या झोनमध्ये इतका साधारणतः असतो. आणि या पर्टिक्युलर इंजिनची हॉर्स पॉवर जर बघितलं आपण तर ती 16,000-17,000 bhp होती. बट आय हॅव सेल्ड ऑन अ शिप ज्याची हॉर्स पॉवर 47,000 bhp किंवा 45,000 किलोवॅट्स. सो इट्स लाईक अ मॅसिव्ह इक्विपमेंट, रादर वन ऑफ द बिगेस्ट व्हेकल ऑन बोर्ड. एवढे एअरक्राफ्ट नाहीत, आणि ऑफकोर्स कार्गो कॅरेज त्याची कॅपॅसिटी बघता. आणि मुळात इंजिन रूमची टीम साधारणतः 9 लोकांची वगैरे असते, त्याच्यातले 4 इंजिनियर्स आणि बाकी सपोर्ट स्टाफ. सो वी हँडल द एंटायर इक्विपमेंट फॉर रनिंग पर्पजेस आणि मेंटेनन्स. ऑफकोर्स त्याचे एक रुटीन्स असतात. सो हा एक जरा जस्ट टू गिव्ह अ इन्साइट ॲज टू वी स्टार्ट फ्रॉम व्हेअर. म्हणजे आपण एक थर्मोडायनॅमिक्स आणि हीट ट्रान्सफर असे सब्जेक्ट घेऊन ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग इलेक्टिव्ह, हायड्रॉलिक इलेक्टिव्ह. मकरंद, याचं टेम्परेचर किती असतं इंजिन रूम मधलं टेम्परेचर? इंजिन रूम मधलं टेम्परेचर साधारणतः 35 ते 47 पर्यंत व्हेरी होतं. कारण तू जे काय 1400, 1500, 1700 हॉर्स पॉवर सांगतोयस, एवढी प्रक्रिया रिसायकल वगैरे करताय? अगर कर तुझा आवाज येत नाहीये. आवाज मला येत नाही नीटचा, पण हा टिपिकली इट्स अ नाईसली, इट्स अ परफेक्टली इंजिनियर्ड अरेंजमेंट. त्याची कूलिंग वॉटर्स पंप्स आहेत आणि हे आहेत. हीट ऍक्च्युली फक्त टेम्परेचर थोडंसं जास्त असतं, बाकी अदरवाईज असा काही चॅलेंज नाही. सिस्टम्स आर इंटॅक्ट. हीट रिसायकल करता का त्याची कुकिंगसाठी वगैरे? एवढी हीट जनरेट होत? हो, नाही, त्याच्यात अमाऊंट ऑफ हीट इज खूपच जास्त आहे. ही जी कूलिंग वॉटरची हीट आहे त्याच्यामधनं फ्रेश वॉटर जनरेटर चालतो, त्याच्यातनं फ्रेश वॉटर बनवलं जातं. आणि जी एक्झॉस्ट मधनं जाणारी हीट आहे त्याला एक्झॉस्ट गॅस रिकव्हरी बॉयलर आहे, तो इकॉनॉमायझर असं आम्ही त्याला म्हणतो, की त्याच्यातनं हीट जनरेट करून लागणारी जी स्टीम आहे ती या बॉयलर्स मध्ये परत येते. सो देअर सर्क्युलेटिंग पंप अँड समथिंग कॉल्ड इकॉनॉमायझर ट्यूब्स ऑन टॉप. हा एक्झॉस्ट मधनं ते रिकव्हरी जाते आणि या बॉयलर मध्येच परत त्याची स्टीम अक्युमुलेट होते. म्हणजे इन नॉर्मल सेलिंग हे फायर करत नाही, बॉयलर्स डझंट फायर, ओनली मेन इंजिन हॅज दिस. सो दॅट्स वाय टिपिकली आपण इंजिनियर असल्या कारणाने आपल्याला सगळ्या गोष्टींची भयंकर क्युरिओसिटी म्हणून हा फोटो खास दाखवला. आपण ऑटो मध्ये तुमच्या एक ऑटोच्या लॅब मध्ये एक इंजिन होतं, आम्हाला बहुतेक लास्ट इयरला एक्सपेरिमेंट होता त्याच्यावरती. त्याचं आउटलेट टेम्परेचर होतं 100 डिग्री सेल्सिअस. तेव्हा तर पहिल्यांदा जाणवलं की बस शेजारून गेली की भासतं का. बरोबर आहे. आणि आपण अनेक वेळेला मोटरसायकलवर बसताना आपल्याला तो सायलेन्सरचा चटका बसलेला आहे, कोणाला नाही बसला एवढं सांगा फक्त मला. सो इथे 250 बोला. याच विषयावर तुला फक्त एक माझा एक्सपिरियन्स सांगतो. मी किर्लोस्कर ऑइल इंजिन्स मध्ये असताना आम्ही जिबुती नावाचा जो देश आहे याच्यात आफ्रिकेत, बर, त्याला त्यांच्या इलेक्ट्रिसिटी बोर्डला जेनसेट दिले होते 400 केव्ही आणि 600 केव्हीचे. बर. तर मी गेलो तिथे बघायला जेनसेट. मी जिबुतीत गेलो आणि असं संध्याकाळी पॉवर प्लांटला जाऊन पोहोचलो. त्या पॉवर प्लांट मध्येच राहायची सोय केली होती माझ्या. संध्याकाळी जाऊन पोहोचलो, अरे त्याचे दोन्ही इंजिन, ते V8 इंजिन होतं आणि त्याचे दोन्ही एक्झॉस्ट मॅनिफोल्ड असे रेड हॉट तापलेले. आपण जसं ते ह्याच्यावरती गॅसवरती पापड भाजायला ठेवतो की जाळी, तशी रेड हॉट झालेली असते तसे एक्झॉस्ट. पहिल्यांदाच एवढं लाल पाहिलं मी ते. मी असं अडलं, अहो हे काय झालंय म्हटलं. काय शैलेंद्र, तू पहिल्यांदा बघतोय, शांत होय, नॉर्मल असंच असतं. 40-50% लोडलाच एवढं तापतं, ते 80%ला गेलं की ते अजून लाल लाल होतं. नको, मला दाखवूच नको, मला बघायचंच नाही. टेन्शन राहायचंय.
नाही आणि हो. हा ते टेक्निकली ऍक्च्युली तो म्हणजे फॉल्ट ते आहे, असं रेड हॉट होता का म्हणे, कारण आता ह्या सगळ्या इन्सुलेशन्स आहेत हे आहे. मी म्हणाला की मी असा नॉर्मल तिथे चालू शकतो, काम करू शकतो आणि माझ्या युज्युअल सेफ्टी इक्विपमेंट पीपीई म्हणजे पर्सनल सेफ्टी इक्विपमेंटनी आम्ही रेग्युलर वापरतो तिथे, काही अडचण नाही, काही काम नाही, म्हणजे काही डॅमेजेस नाही. सो मी म्हणाला की आपल्या कॉलेजच्या दृष्टीने बघायला गेलं तर आपण काय म्हणतो ना, जास्तीत जास्त हिरो होंडाचं 80cc इंजिन आहे, मग ते 125 झालं वगैरे या चर्चेत असतो, किंवा इलेक्ट्रॉनिक्सचा विषय असेल की अरे त्याचं ऑटोमेशन होतं, आणि आता ऑफकोर्स गोष्टी खूप बदलल्या, पण ते इलेक्ट्रिकल पॅनल्स आणि ह्याचं जे फायरिंग आणि हे ते नाही, सो देर वॉज अ लॉट ऑफ टेक्निकल what we learned was actually in practice in application. So this was more to see. माझ्या दृष्टीने हा एक खूप इंटरेस्टिंग चेंज झाला, जेणेकरून असं म्हणतात ना की आता म्हणून आपण हीट ट्रान्सफर असे फार फार छोटी छोटी कॅल्क्युलेशन करत असे, पण इथे ऍक्च्युली त्याचं आम्ही प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन बघितलं. सो दिस इज गंमत. आणि हा एक टेक्निकल काय म्हणतात ना, तुमचा टेक्निकल अॅक्युमेंट पॅसिफाय होण्यासाठीचा हा एक आस्पेक्ट. आणि ट्रॅव्हल, if you recognize this location, this is Rio de Janeiro. बाकीचे फोटो नाही दाखवते मी, हे दाखवतो फक्त. This is the place. I mean, I got to see the places. हा एक त्याच्यातला ऍडव्हान्टेज. सो कमिंग बॅक टू लेट्स से टाइमलाईन, मी जरा शेअर करायला स्टॉप करतो असं की येस, या पद्धतीने प्रोग्रेस सुरू राहिला. 95 पासून शिफ्ट करत गेलो, प्रोसेस आगे होत गेली. 2007-2008 ला मला एक प्रमोशन मिळालं केलाईन कंपनीमध्ये. केलाईन शिप मॅनेजमेंट वॉज वन ऑफ द एम्प्लॉयर विच आय वर्क विथ. आणि मग त्यांनी मला टोकियोला बोलवलं. इफ यू आर एबल टू शिफ्ट इन टोकियो, वी हॅव अ वेकन्सी इन ऑफिस, जे शिप मॅनेजमेंटचं ऑफिस आहे. म्हणजे शिपवरती काम करणारे लोकांचं जे डेली रिपोर्टिंग किंवा असं असतं, किंवा त्याचे टेक्निकल इश्यूज, त्याचे शिप ऍज अन इक्विपमेंट, देर इज अ लॉट ऑफ वर्क इन दी ऑफिस टू डू. सो दे चूज गुड चीफ इंजिनियर्स टू सपोर्ट फ्रॉम ऑफिस. एका सुपरिटेंडंट, त्याला सुपरिटेंडंट असं म्हणतात, टेक्निकल सुपरिटेंडंट. तो जॉब मी पुढचे 3 वर्ष केला, 2008 ते 2011. आणि त्याच्यानंतर सिमिलर जॉब प्रोफाईलमध्ये मी सिंगापूरला आलो. सिंगापूरला 2012 ते 2023 आता. सो अशी ती टाइमलाईन, आणि असा तो काय म्हणतात ना करिअर प्रोग्रेसचा भाग राहिला माझ्या आयुष्यात. आणि आपण अजून रिव्हील करूयात. वी हॅव लॉट ऑफ थिंग्स आय कॅन शेअर विच यू मे बी इंटरेस्टेड. तू मकरांत टोकियोत असताना मला वाटतं 10-11च्या सुमारास काहीतरी आपण आपल्या एकदा डिस्कशन मध्ये आलं होतं की देर वॉज अ इन्सिडन्स ऑफ अर्थक्वेक. येस. आणि तुझ्या खूप काहीतरी त्या अनुषंगाने असणाऱ्या काहीतरी इंटरेस्टिंग गोष्टी तुला शेअर करायच्या होत्या. जबरदस्त. त्याबद्दल ऐकायला आवडेल. ओके, मस्त. टोकियो 2008 ते 2011 आम्ही टोकियो शहरातच राहत होतो, ऑफिस आमचं. आणि 2011 एप्रिल, आय थिंक 7 असावा, 5 एप्रिल, नाही मार्च 11 मार्च. सो 11 मार्च 2011 मोठी सुनामी आली. आणि दॅट सुनामी इन टोकियो किंवा इन जपान ईस्ट कोस्टला, इट वॉज कपल्ड विथ न्यूक्लिअर रिॲक्टरची अर्जन्सी. फुकुशिमाला त्यांचं फुकुशिमाचं जे डिझास्टर झाली जपानमध्ये, आणि त्याची स्टोरी अशी की तो रिश्टर स्केलला 8.2 वगैरे टच झाला भूकंप. सुनामी ऍडिशनली आलीच, म्हणजे आमच्या शिप्स पण टोकियो मध्ये होत्या, म्हणजे जपानच्या कोस्टला होत्या, काही ईस्ट कोस्ट मध्ये ट्रॅव्हल करत होत्या. आणि वी वेर लाईक ऑन द गॅस की काय होतंय. इन द मीन टाइम ऑफिसला जोरदार धक्का बसला. आम्ही 22व्या मजल्यावरती, आणि सगळं म्हणा ना, सगळं जे हल्लं सगळं, आणि सगळ्या या बिल्डिंग, आणि अप्रिशिएट करण्यासारखं जपानचं एक होतं की त्या सगळ्या बिल्डिंग्स इतक्या रेझिलियंट आणि चांगल्या बनवल्या त्यांनी. त्या सगळ्या नारळाच्या झाडासारख्या आपल्याला डोलल्या आणि जशाच्या तशा राहिल्या. 2 तावदाने कुठली तरी कोपऱ्यातल्या ग्लासेस फुटले असतील. आणि आम्ही ऑफिस मधनं पूर्ण खाली चालत येऊन, म्हणजे इमर्जन्सी स्टेअर्सनी बाहेर येऊन चालत
आमच्या ऑफिसपासनं घरापर्यंत 3-3.5 तास आम्ही चालत घरी आलो. हे ऑफिसची सगळी माणसं आणि फॅमिलीज इकडे साधारणतः आम्ही जवळपासच राहत होतो. माझ्या बायकोला असा लिडिंग रोल मिळाला होता की तुम्ही सगळ्यांना सांभाळा, कारण मी आणि ती कम्युनिकेशन होतो, बाकीच्यांचं कम्युनिकेशन बंद झालं होतं. आणि इट एक्सटेंडेड टू सो मच की ती न्यूक्लिअर अर्जन्सी झाली. टोकियोचं पिण्याचं पाणी पण दूषित झालं, अशा तऱ्हेची न्यूज होती. फुकुशिमाला त्यांचे 3 न्यूक्लिअर रिएक्टर्स होते, त्याच्यापैकी 2 पहिला मेल्ट होऊन कोलॅप्स झाला, दुसरा ऑन द वर्ज ऑफ मेल्टिंग होता आणि तिसरा ते वाचवत होते. आणि टेक्निकली जर आता थोडीशी माहिती द्यायची असेल तर झालं काय की त्या न्यूक्लिअर रिएक्टरचा कूलिंग जो पंप होता तो त्या सुनामीच्या आणि याच्या भूकंपाच्या धक्क्याने तो डॅमेज झाला. बॅकअप सिस्टम ही डॅमेज झाली. त्याच्यामुळे त्यांचे न्यूक्लिअर रिॲक्शन चालू असताना ते कूलिंग त्यांना इफेक्टिव्हली करता आलं नाही. म्हणून पहिला रिॲक्टर त्याच्यामध्ये गॅसेस जमा झाले आणि ऑफकोर्स ओव्हरहीट झाल्या कारणाने तो कोलॅप्स झाला. ते सगळे बॅकअप त्यांच्याकडे होते, हिटाचीचे रिॲक्टर्स होते ते. आणि व्हेरी इंटरेस्टिंग तो कम्प्लीट एपिसोड आमच्या दृष्टीने, मुलगा माझा त्यावेळेला 11 वर्षाचा होता, आम्ही जपानला 2-1 वर्ष 2-2.5 वर्ष राहिलो होतो. तो कम्प्लीट एपिसोड आमच्यासाठी एक असा ना विशिष्ट अनुभवानी आणि एका भीतीयुक्त काय म्हणतात ना ऑर्गनायझेशन स्किल्सला टेस्ट करणारा असा होता. आम्ही 3 वेगळ्या ठिकाणी होतो, मी ऑफिसमध्ये, ती घरी आणि मुलगा शाळेत. आणि त्या मानाने कोणाच्या मध्ये पॅनिक असं नव्हतं, कुठेही केऑस नव्हता, परंतु प्रत्येकाला एक टेन्शन होतं, काळजी होती की घडतंय काय, टोकियो सारख्या शहराला काही इम्पॅक्ट होईल हे त्यांच्या दृष्टीने फारच पॉलिटिकली आणि ऍज अ नेशन पण खूप चॅलेंजिंग होतं. त्यामुळे बऱ्याच गोष्टी ते बॅकग्राऊंडला करत होते. इंडिव्हिज्युअली त्यांच्या सिस्टम्स वर्क केल्या, गॅस लाईन्स बंद झाल्या, चिकातेत्सुमी त्या सगळ्या ट्रेन्स बंद झाल्या आणि बसेस ट्रान्सपोर्ट सगळे बंद झाले. बरं, आमचा जपानचा एक वेगळा आस्पेक्ट असा होता की सगळं ऑर्गनाइज असतं जपानमध्ये, पण ते इतकं सगळं जपानीमध्ये असतं, आम्हा कोणाला जपानी येत नव्हती. त्यामुळे खूप छान आणि काचेचं दिसणारं पोर्ट्रेट असतं किंवा असं चकचकीत असतं, पण त्याचा आपल्याला काही उपयोग नसतो, अशा तऱ्हेच्या परिस्थितीमध्ये आम्हाला अडकल्यासारखं झालं त्यावेळेला. पण इट वॉज अ व्हेरी नाईस एक्सपिरियन्स टू हाऊ टू सी पीपल ऍज अ सोसायटी ऑर्गनाइज देमसेल्फ. आणि आम्ही नंतर 3-4 तासांनी व्यवस्थित घरी पोहोचलो एकत्र आणि राहिलो. त्याच्यानंतर त्यांनी थोडंसं रिस्ट्रिक्शन्स दिले होते की बाहेर पडू नका, आम्हाला वर्क फ्रॉम होम, त्याचा पहिल्या दिवशी तसा अनुभव मला मिळाला. वर्क फ्रॉम होम त्यांनी सुरुवात केली. वी लॉक्ड इन ऑन दिस थिंग. शिप्सचा एक वेगळा वरी इश्यू होता आमच्याकडे. टोकियो बे मध्येच आमचं एक VLCC म्हणजे 3 लाख टनाचं कार्गो घेऊन येणार, 3 लाख टनाचं ऑइल घेऊन येणार एक आमचं VLCC टोकियो बे मध्ये होतं. त्याचं असंच म्हणजे की त्याची काळजी होती की कारण ते लाट अशी उसळली आणि ती सगळी शिप अशी म्हणजे काही होऊ शकतं ना, कोणालाही अंदाज येत नव्हता. सो ती एक भयानक अशी अनुभवाची गोष्ट. झालं नाही काही आणि तो जपान सारखा देश होता म्हणूनच ते हँडल करू शकला. इथे अमेरिकेचा उपयोग नाही, आपल्यासारख्या देशाचा उपयोग म्हणजे रिस्पॉन्स वेगळा झाला असता, अमेरिकेचा रिस्पॉन्स वेगळा झाला असता. जपाननी इतक्या शांतपणे आणि इतक्या निमूटपणे ते हँडल केलं की त्यांना ते चॅलेंजेस पण त्याच दृष्टीने मिळतात आणि त्यांचा कोप करण्याची ताकद पण तेवढीच वाढलेली आहे. एक पैशाची चोरी कुठे झाली नाही, कुठलाही वाद नाही, कुठलाही प्रोटेस्ट नाही आणि धावपळ दंगा असं काहीही नाही. शांतपणे निमूटपणे मनुष्य जिथे जिथे गरज असेल तिथे तिथे तो कामाला लागायचा. म्हणजे असे अनेक एक्झाम्पल्स त्यांनी तिथे आम्ही बघितले आणि ऐकायला येत होते. कोणालाही टार्गेट केलं नाही. स्टोअर्स मध्ये सगळं भरलेलं होतं. फक्त तुमच्या परचेसच्या वेळेला ते सांगत असत की पाणी 2च बाटल्या घ्या किंवा अशा तऱ्हेचं. याचं कारण पाणी दूषित झाल्या कारणाने सगळ्यांनी साठा करायची सुरुवात केली की जे काही नॉर्मल पाणी बॉटल वॉटर आहे ते किंवा फूड. त्यांनी सांगितलं कुठेही पाणी करण्याची गरज नाही, घरात स्टोअर करू नका, स्टोअर्स मध्ये सगळं ठेवलेलं आहे. अँड पीपल यूज टू ओबे दॅट इन अ वे की म्हणजे मला सुद्धा चुकून मी 2च्या ठिकाणी 3 पाण्याच्या बाटल्या घेतल्या, 3 जण होतो आम्ही म्हणून. त्यांनी सांगितलं आता फक्त 1 घेण्याची मी तुम्हाला विनंती करतो, त्यातून तुम्ही 2 घेतल्याच तर किंवा 3 घेतल्याच तर मी काही नाही म्हणू शकत नाही. That was the gesture. And then with so much of confidence in the system and the society, you tend to behave in the best aligned way. अशा तऱ्हेचं आमचं ते होतं. सो तो अनुभव मात्र 2011ला फार सुंदर झाला.
आणि केलाईन खूपच लाईफ लर्निंग लेसन्स असतात हे आपल्या सर्वांकरताच खूपच लाईफ लर्निंग लेसन खूप म्हणजे प्रोफेशनली आणि पर्सनली देखील आपण खूपच शिकत असतो या सगळ्या गोष्टींमधून. ऍब्सोल्युटली. म्हणजे मी एक कदाचित असं म्हणेन की मी शिकलो याच्यातनं, बायको म्हणेल मी शिकले. माझा मुलगा अजूनही मला सांगतो की त्यावेळेला मी जे काही ऑब्झर्व केलेलं आहे ते आजही माझ्या इतकं लक्षात आहे आणि मला समजतं की त्याच्यात रिस्पॉन्सेस कसे झाले. म्हणजे वेन यू नो आयडियली हाऊ पीपल हॅव रिस्पॉन्डेड टू सच अ बिग कलॅमिटी, तर त्याला तो म्हटला की मला स्वतःला एक थोडंसं ऑर्गनाइज झाल्यासारखं वाटायला लागलं त्याच्यानंतर. म्हणजे आम्ही एक रेडी सॅक तयार ठेवलेली होती, रात्री त्याला गरम कपडे घालून झोपवत असे, किंवा पुन्हा जर भूकंप आला तर पटकन खाली पडायचं बिल्डिंग मधलं, तर ते कुठून कुठे जायचं, आपण एकमेकांच्या कम्युनिकेशन मध्ये नसू तर काय करायचं, कोणी कुठे भेटायचं वगैरे, या सगळ्याचे प्लॅन्स आम्ही आमच्यात डिस्कस केले होते. मुलगा 11 वर्षाचा होता तरी त्याच्याशी डिस्कस केलेले होते. तो चिडचिड करत होता की हे जॅकेट मला नको, काही नको वगैरे असं. पण जेव्हा भूकंप येईल, बिल्डिंग इतकी हालेल, तेव्हा आपल्याला या गोष्टींची वेळ नसेल. त्या शू रॅकच्या जवळच आम्ही ती एक अशी एक सॅक तयार करून ठेवली होती. त्याच्यामध्ये पाणी होतं, 2 वॉर्म क्लोथिंग होते, काही खाण्याच्या गोष्टी होत्या, ती त्याच्या पाठीवर द्यायची आणि सगळ्यांनी बाहेर पडायचं, असं ते ठरलं होतं. सो ही आता ती मजा किंवा आता ते छान वाटतं, त्यावेळेला ते खूप थ्रिलिंग होतं आणि कुठल्याही वेळेला आम्ही अनसेफ होत असं वाटलं नाही. हा त्या देशाचा, त्या सोसायटीचा एक फार मोठा कॉन्ट्रीब्युटरी भाग होता. असं की त्यांच्यात सुद्धा कोणीही पॅनिक झालंय काय म्हणलं ना, की कुठेही चोरी चकारी किंवा कुठेही म्हणलं ना, कुठला तरी राग कुठल्या तरी वेळेला अशा वेळेला निघतो. आमच्यावरती असा कोणी राग काढला नाही. आम्ही भारतीय आहोत, म्हणजे आम्ही त्या देशाचे पण नाही. असं असताना असा कुठलाही राग कुठल्याही वेळेला काढून घेतो, कोण कोणात इंटरेस्ट दाखवत आहे वगैरे अशा तऱ्हेचं. सो दॅट वॉज द केस. आणि केलाईन बद्दल थोडंसं सांगायचं झालं तर ती कंपनी म्हणजे इट्स वन ऑफ द 3rd लार्जेस्ट कंपनी. केलाईनचं आपण जे कंटेनर्स किंवा आपण हे जे बघतो ना, इट्स केलाईनच्या कंपनीचे कंटेनर शिप्स आहेत, टँकर्स आहेत, वेगळ्या प्रकारच्या शिप्स आहेत. अगदी नीट सांगायचं झालं तर केलाईन इज अन ऑफिशियल transporter for anything and everything what Toyota imports or exports. Oh, okay. सो टोयोटाचे रॉ मटेरियल आणि स्पेअर्स आणि फिनिश गाड्या कुठूनही जपानमधनं किंवा कुठूनही जात असेल तर केलाईननी ट्रॅव्हल केले जातात. म्हणजे केलाईनच्या शिप्स ते इकडनं तिकडे ट्रान्सपोर्ट करतात. सो युल गेट सम आयडिया अँड व्हॉल्यूम की काय प्रकारचा बिझनेस ते हँडल करतात. आणि मॅकडोनल्ड्स इन जपान एव्हरीथिंग इज ब्रॉट थ्रू कंटेनर्स ऑफ केलाईन. म्हणजे त्या शिप्सनी ज्या आम्ही मॉनिटर मॅनेज करत असे त्या शिप्सनी ते ट्रान्सपोर्ट व्हायचा. सो that's the typically K-Line. So we were very happy. I was very happy to work with K-Line as a career growth. So ते 2011. आणि त्याच्यानंतर मग तू सिंगापूरला आलास. हा, तो भूकंप झाल्यानंतर आणि असं झालं की मुलगाही आता मोठा होत आहे जपानमध्ये, तेव्हा एज्युकेशनचे काही इश्यूज येतील असं आम्हाला आपलं शंका वाटत राहिली. या अनुभवातनं असं झालं की चला आपण आता बाहेर पडूयात याच्यातनं. आणि मग सिंगापूरला मी 2012ला शिफ्ट केलं. बट केलाईन वॉज सपोर्टिव्ह टू गिव्ह यू दॅट ट्रान्सफर. हा, आणि ऍक्च्युअली ट्रान्सफर त्यांनी दिली नाही, बट दे डिड नॉट ऑब्जेक्ट ऑर दे अप्रिशिएट द थॉट की ओके दिस इज हाऊ यू वॉन्टेड टू. ट्रान्सफर मी मागितली होती पण त्यांनी वेळेत ते बसलं नाही, म्हणून मग मी कंपनी चेंज केली. आणि दुसरी एक शिप मॅनेजमेंट कंपनी, अँग्लो ईस्टर्न शिप मॅनेजमेंट, जर तुम्ही नाव कोणाकडनं ऐकलं असेल तर दॅट वॉज अ कंपनी. आणि तो रोल असा असतो की तुम्ही शिप ऑफिसमध्ये बसून 4 शिप्स टेक्निकली मॉनिटर करायच्या, त्यांच्या डे टू डे फॉल्ट आणि या सगळ्या गोष्टी बघायच्या. सो दॅट इज द शिप मॅनेजमेंट कंपनीज जॉब. सो अशी शिप मॅनेजमेंट अँग्लो ईस्टर्न. आर यू ऑनलाईन राहुल? कारण तुझा व्हिडिओ फ्रीज झालाय. आर यू एबल टू हिअर मी? ऑनलाईन दाखवतोय. वी कॅन हिअर. बाकीच्यांना येते ना ऐकायला? हो. हा, ओके. मला वाटतं राहुलचं कनेक्शन आहे. सो सिंगापूरला जेव्हा शिफ्ट केलं तेव्हा कल्चरल आणि काय म्हणतात ना, एक फ्रेंडलीनेस त्याच्यामध्ये त्या ठिकाणचा वाटला. आणि आम्ही सिंगापूरला शिफ्ट केलं फॅमिली सकट. मुलाचं शिक्षण तिकडे, उरलेलं शिक्षण झालं 6वी पासनं 12वी पर्यंत तो सिंगापूरला होता. आणि त्याच्यानंतर तो मणिपाल युनिव्हर्सिटीला ऍडमिशन घेतली त्यांनी, मणिपालला मेकॅट्रॉनिक्स करण्यासाठी. कर्नाटकमध्ये उडपीच्या जवळची युनिव्हर्सिटी आहे मणिपाल युनिव्हर्सिटी. आणि 2018 पासून तो भारतातच आहे.
आय कंटिन्यू टिल दिस टाइम. सिंगापूरची स्टोरी अशीच की तोच जॉब सिमिलर वे, पण त्याच्यात एक प्रोफाईल ऍड झाली होती की आय बिकेम एन ऑडिटर ऑल्सो. ऑडिटर म्हणजे कसं की इट्स अ प्रोसेस ऑडिट. जसं आपण म्हणतो ISO ऑडिट्स करतात लोक, आणि हे CS फायनान्शियल ऑडिट्स करतात. ISO ऑडिट सारखा प्रकार शिपिंग मध्ये ISM ऑडिट आहे, जे मरीन स्टँडर्ड्स. तर ती प्रोसेस ऑडिट्स आहेत, ती शिप्स वरती काही ज्या ऑपरेशन प्रोसेस आहेत, इमर्जन्सी प्रोसेसेस आहेत, कार्गो हँडलिंग प्रोसेस आहेत, मेंटेनन्सेस आहेत, सो मेनी एलिमेंट्स टू इट. तर त्या एलिमेंट्सचं इन्स्पेक्शन करण्यासाठी इंटरनल ऑडिटिंगची एक सिस्टम बसलेली. इयरली यू हॅव टू व्हिजिट द वेसल, इच वेसल वन्स. तर त्या टीममध्ये मला स्कोप मिळाला. आणि त्याच्यामध्ये एक स्पेसिफिक ऑडिटचा पण एक होता की पोल्युशनचा विषय आहे. इफ यू आर अवेअर ऑफ इट, एन्व्हायरमेंटचा अवेअरनेस खूप वाढल्या कारणाने शिपमधनं काही जे काही पोल्युशन होतं, अशा तऱ्हेचा एक इव्हेंट क्राय होता अबाउट 20 years बॅक. तर ते कंट्रोल करण्यासाठी एक इंटरनॅशनल लॉ बनलेला होता, आणि तो लॉ इतका कॉम्प्रिहेन्सिव्ह आहे की त्याचा कंप्लायन्स चेक करण्यासाठी स्पेसिफिक टार्गेटेड ऑडिट करत असे. कंप्लायन्स ऑडिट असं त्याला आम्ही म्हणत असे. सो इट इज लाईक अ मोर ऑफ अ स्पेशलाइज्ड अंडरस्टँडिंग ऑफ द लॉ अँड द प्रॅक्टिसेस ऑन बोर्ड टू सी वेअर इज द डिव्हिएशन. And if there is a deviation, whether it warrants for a penalty or a jail imprisonment sentences or something, I mean, repercussions are huge. So auditor was a key to understand ki what is the exposure of particular ship when we audit. तर त्या याच्यामध्ये ट्रॅव्हल माझा खूप झाला. सो दॅट वॉज वन ऑफ द की एलिमेंट. अनेक वर्ष मी बायकोला गमतीत म्हणायचो की तू माझे कुठे काही कपडे ठेवूच नकोस, मी आहे तो बॅगेत बरा आहे, कारण मी केव्हा बॅग उचलून जाईन किंवा केव्हा परत येईन हे सांगता यायचं नाही. सिंगापूर मधनं मी मॅक्सिमम ट्रॅव्हल केलं ऑल थ्रू द वर्ल्ड. सिंगापूरचं चांगी एअरपोर्ट मला चप्पा चप्पा माहिती झाला असं वाटतं. काय म्हणत होतास राहुल? नाही, त्या ट्रॅव्हलची ती एक मजा जेव्हा आपण दोघं डिस्कस करत होतो तेव्हाची ती खूप छान वाटली मला ऍक्च्युली. आणि तू मला वाटतं ती सर्वांबरोबर शेअर कर की म्हणजे आपण पृथ्वी प्रदक्षिणा हा शब्द फक्त ऐकलेला आहे की एका दिशेने निघायचं आणि अशी पूर्ण प्रदक्षिणा घालून पृथ्वीला परत तिथंच यायचं. ऍब्सोल्युटली. आणि ईस्ट साईडने निघायचं आणि ते ऑडिट करत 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 जे वेस्ट साईडनी परत सिंगापूरला यायचं. सिंगापूरला यायचं. तो अनुभव सांग ना. म्हणजे त्यात किती साधारण म्हणजे कुठल्या कसा तो तुझा रूट प्लॅनिंग कसं असायचं, किंवा किती दिवस त्याच्यात जायचे वगैरे? सांगतो. व्हेरी इंटरेस्टिंग ऍक्च्युली. आणि मला सुद्धा त्या ट्रॅव्हलचा एक आनंद मिळाला पण. आणि कधी कधी जसं म्हणतात ना की आपल्याला असं वाटतं की ह्या गोष्टी आता करणं शक्य नाही, आवडत नाही वगैरे असं म्हणतात. पण तुम्ही जेव्हा म्हणजे करायला घेता तेव्हा त्याच्यातलं टास्क कमी आहे आणि त्याच्यातलं प्लेजर जास्त आहे. अशा तऱ्हेचा अनुभव मला या पर्टिक्युलर प्रोफाईलमध्ये आला. दर महिन्याला आमचं ट्रॅव्हल होत असे. साधारणतः महिनाभर जाण्याचं, 25 दिवस जाण्याचा प्लॅन बनत असे. आणि ट्रॅव्हल लाईक ऑल ओव्हर द वर्ल्ड. कंपनीच्या शिप्स जिथे जिथे आहेत त्या ठिकाणी जाण्याचं कंपल्शन. कधी कधी अर्जंट कॉलसाठी असं होतं की काही एक्सटर्नल इन्स्पेक्शन चालू आहेत अँड दे आर डाउटिंग अवर कंप्लायन्स. So somebody has to reach there quickly to salvage if the situation goes southward. तर ते करण्यासाठी पण आम्ही अर्जंट ट्रॅव्हल्स केले. मी पुन्हा एकदा स्क्रीन शेअर करतो जस्ट टू शो द मकरंद. येस. नाही ठीक आहे, तुझा शेअर आला तोपर्यंत ठीक आहे. तुला वाटेल काय करू, थांबू का काय? नाही, मला त्या सेफ्टी आणि ऑडिट वरती एक प्रश्न होता. ठीक आहे, तर हे पूर्ण कर. बोल ना हे थांबून तोपर्यंत हे स्क्रीन मी असं सेफ्टी आणि ऑडिटचं काय वरती शिप्स ज्यावेळी ट्रॅव्हल करत असतात एवढ्या मोठ्या समुद्रामध्ये, त्यावेळी त्यांनी एखाद वेळेस काय तुमचं वेस्ट वॉटर रिसायकल केलं नसेल व्यवस्थित पाण्यात सोडायच्या आधी, किंवा अशा गोष्टी ऑडिटमध्ये सापडतात कशा? कारण ते काय तुम्ही ऑनलाईन तुम्ही फिजिकली जात नाही तिथे, शिप इकडून तिकडे ट्रॅव्हल होते आणि त्याचं काय ऑडिट नसतं की कोणी किती गोष्टी कशा वापरल्या. बरोबर आहे. टिपिकली हे लूपहोल प्लग करण्यासाठी त्याच्यात एक रेकॉर्डिंगचं, ऑनबोर्ड रेकॉर्डिंगचं एक स्ट्रॉंग रेजिम आहे. म्हणजे आता गार्बेज जरी असेल तरी एक गार्बेज रेकॉर्ड बुक आहे. ऑइल असेल, ऑइल दोज आर द पोल्युटंट्स विच आर दिस थिंग. सो ऑइल असेल तर ऑइल रेकॉर्ड बुक आहे. आणि देर इज अ जेल
sentence or jail punishment if you falsify any of these records. आणि they need an experienced auditors or selling experienced senior superintendents to find out if there exists an anomaly की हे सगळं रेकॉर्डिंग फज आहे किंवा हे चालत नाही. म्हणजे माझ्या ऑडिटमध्ये नुसतं पेपर चेक करण्याचं नाही, ते इक्विपमेंट जे वापरतात त्याचं एक चेक्स आहे, टेक्निकली ते बरोबर वापरतात की नाही हाही एक ऍस्पेक्ट आहे. आणि बाय माय ओन फिलिंग आणि अंडरस्टँडिंग जर ते करत नसतील तर इंटरनली आय शुड बी अ विसल ब्लोअर or a person who should raise this flag so that detailed investigation can be done. Then it can be even sailing on board ship by another chief engineer or myself for an investigation purpose. अशी किती मी जवळजवळ 5 ते 6 इन्व्हेस्टिगेशन्स कॅरी केली असतील जिथे they did something wrong, they fudged the records and I had only one small hint की हे नक्की कुठेतरी वेगळ्या दिशेने गेलेलं आहे. And I had to spend what 7 days on that ship. तो एक अनुभव अजूनही विचित्र आहे की अचानक तुमच्या समोरची माणसं एकदम होस्टाईल होतात आणि तुम्हाला एक इन्व्हेस्टिगेटिव्ह अथॉरिटी दिली असते आणि तुमच्या हाती काही लागत नाही किंवा असं म्हणजे अंटिल इट कम्स टू एन एंड अँड इट इज आणि आपल्याच लोकांना आपण असं सांगतो की हा माणूस कल्प्रिट आहे. आणि मी म्हणणं हे सोपं नाही. अशा कुठल्याही प्रोफेशन मध्ये तुम्हाला असं सापडणार की त्याला जेल सेंटेन्सेस किंवा म्हणजे पर्सनल पेनॉल्टीज आता इन्व्हॉल्व्ह केलेल्या आहेत त्यांनी. US इज लीडिंग ऑन टू दिस बिकॉज दे हॅव बीन फेसिंग लॉट ऑफ इश्यू दॅट. So there exists a system where there's enough deterrents are put in while you are away and making them responsible. आता माझ्यासारखा माणूस चीफ इंजिनियर असेल, जर मला सांगितलं असेल की हा नियम नाही तोडायचा तर तो नाही तोडत. सीफेअर्स मध्ये एक ऑनेस्टी ही सापडते जी ऍक्च्युली जरा हायर लेवलची आहे शोअर पेक्षा, कारण दे आर व्हेरी मच क्लोज टू प्रॅक्टिकल थिंग्स. So coming back to travel, if you see this, तू पुण्यात आला की सिग्नलला उभा राहिलास की किती बाकीचे लोक पुढे गेले लाल दिवा असताना तरी तू उभा राहत असशील ना? बरोबर ओळखलं. कारण ते आता सिस्टम मध्ये इतकं बसलेलं आहे आणि मला मागल्याने हॉर्न दिल्याचाही राग येतो की तुला लाल सिग्नल दिसत नाही का, माझ्या डोळ्याला तो लाल दिसतोय, तुझ्या डोळ्याला काय दिसतोय वगैरे अशा तऱ्हेचे मी प्रश्न आपले गाडीतल्या गाडीत बोलते. बायको म्हणते तू कशाला डोकं फोड करतोयस. ते पुण्यात आला की लाईक आपल्याकडे काय त्यांना पुढच्या 10 सेकंदाचा 20 सेकंदाचा आधीच ग्रीन द्रष्टे लोक असतात ते फार. हा आणि काय म्हणजे काय म्हणतात ना, आणि या रस्त्यांवर पुण्याच्या टिपिकली मी सर्व वाहनांनी गेलोय, चालत, सायकलवर, 2 व्हीलरवर, 4 व्हीलरवर. त्यामुळे हे कुठलेही सिग्नल मला तसे म्हणाला नवीन नाही, कारण आय एम रेग्युलरली व्हिजिटिंग. आणि असं असताना आम्हालाही माहिती की कसं जातात कडेनी वगैरे वगैरे. वी हॅव डन ऑल दॅट राईट. आय मीन बीन देअर डन दॅट. अशा फॉर्म्युल्यामध्ये मी मागच्याला कधी कधी तर मी ऍक्च्युअली एकदा असं केलेलं की खूप हॉर्न दिला, सिग्नल ग्रीन झाल्यानंतर तो त्याला पुढे जाऊ दिलं, मी त्याच्या पाठीमागे हॉर्न देत देत गेलो आणि त्याला सांगितलं की माझ्या गाडीला पण हॉर्न बसवलेला आहे, सो आय कॅन डू दॅट. सो हे असं होतं कधी कधी की आता सिंगापूरचं ट्रॅफिक आहे ऍब्सोल्युटली स्पिक अँड स्पॅक. म्हणजे तुम्हाला असं रूल तोडणार लाल सिग्नल रात्री 12 किंवा 1 वाजता सुद्धा झिब्रा क्रॉस करण्याचा सिग्नल जर लाल असेल तर तो माणूस तिथे गाडी तिथे थांबणार, कोणीही नसलं तरी ती वेळ पूर्ण ग्रीन नंतरच जायचं. आता हा एक अनुभव आहे की अशा सोसायटीज दे डू एक्झिस्ट. ह्युमन बिंग्स आर सेम एव्हरीवेअर. प्रत्येकामध्ये ती खूप प्रवृत्ती आहे. गुन्हेगारी कुठेही थांबलेली नाही. परंतु एक इंटरेस्टिंग काय म्हणतात ना सोसायटी अँड अँबियन्स हा सापडतो सगळीकडे. ओके, कमिंग बॅक टू ट्रॅव्हल, दिस इज समथिंग व्हेरी इंटरेस्टिंग. का तर आय एन्जॉयड इट अँड ऑफकोर्स शेअरिंग. हे सगळे लाल डॉट्स दिसतात, या सगळ्या लोकेशन्सना मी स्वतः व्हिजिट केलेलं आहे. कदाचित असं सोपं होईल सांगताना की कुठल्या ठिकाणी मी व्हिजिट केलेलं नाहीये. तर 3 मेजर एरियाज आहेत. रशियन कोस्ट, आफ्रिकन एक पार्ट ऑफ द कोस्ट, हा थोडासा ईस्टर्न सदर्न पार्ट, आणि न्यूझीलंड. या 3 ठिकाणी मी व्हिजिट केलेलं नाहीये. बाकी मोस्टली डेव्हलपिंग कंट्रीजच्या कोस्टला व्हिजिट झालेला आहे. सो यू कॅन सी दिस हिअर. टिपिकली आय इवन व्हिजिटेड, इथे चिली दाखवत नाही बिकॉज दॅट वॉज प्री 2009 टाइम. अँतोफगस्ता नावाची सिटी आहे त्यांची, त्या शिपवरती त्या ठिकाणी आम्ही गेलेलो होतो. ही लोकेशन्स कशी लक्षात ठेवायचो एवढे सगळे?
काही गुगलने लक्षात ठेवले. ही गुगलनी लक्षात ठेवली आहेत, पण यू पिक एनी वन अँड आय हॅव अ स्टोरी फॉर इट. आणि आणि ती जुनी म्हण मॉडिफाय करू, अ सेलर हॅज अ स्टोरी ॲट एव्हरी पोर्ट. येस ट्रू. अँड या ही हॅज मेनी अदर गुड स्टोरीज विच ही डझंट हायलाइट, असं म्हणायला हरकत नाही. व्हेरी टिपिकली, आता यू सी दिस आयलंड, कुरासाव, अरुबा, these islands I have visited. आणि maybe I can show you. this photo. हा कुरासाव मध्ये घेतलेला फोटो आहे माझा. मी शोरला बाहेर गेलो होतो हिंडायला, आणि ते असं त्यांनी ते अम्युजमेंट पार्कच्या ठिकाणी हे असं त्यांनी ते बुद्धिबळ आणि असं होतं. दिस इज मी ऑफकोर्स, आय मीन यू मे हॅव रेकग्नाइज मी. तर असं की तो माणूस त्याच्या 2 मुलांबरोबर खेळत होता. ते वेगळी भाषा बोलतात, स्पॅनिश आणि पोर्तुगीज मिक्स असलेली. त्यांना इंग्लिश अजिबात येत नाही. आपल्याला अशी माणसं बघायला जरा सवय नसते. आपल्याला प्रत्येकाच जगाला इंग्लिश येतं असं आपल्याला, आपला इंटरफेस साधारणतः इंग्लिश बोलतो. बट जगामध्ये इंग्लिश न बोलू शकणारी आणि त्यांच्या आयुष्यात काही न अडलेली अनेक माणसं, त्याच्यापैकी ही आयलंड. नाउ यू सी द आयलंड वॉज सो स्मॉल, पण तिथे आम्ही गेलो अँड ही वॉज चॅलेंज्ड. तर बुद्धिबळ आम्ही तिथे बराच वेळ अंधार होईपर्यंत खेळलो. इन्सिडेंटली मी जिंकलो, आणि असा तो होता. सो लाईक द स्टोरी अँड द फोटोग्राफ प्रूव्ज वेअर आय हॅव गॉन, अशा तऱ्हेचं. सो ही लोकेशन्स कुठे गेलं ते गुगलचं, ही पण आयलंड आहेत. तुम्हाला कदाचित सापडणार पण नाही ही आयलंड्स मॅपमध्ये. तर त्या लोकेशन्सना पनामा, अनदर ज्वेल ऑफ मार्वल ऑफ आर्किटेक्चर. पनामा कॅनॉल क्रॉस केलेला आहे मी. पनामा कॅनॉलमध्ये तुम्ही ऐकलं असेल, घडतं काय की ती शिप 85 फूट वरती जाते. ऍक्च्युली ती छोटीशी हिल आहे, टेकडी आहे. एका ओशन मधनं, अटलांटिक ओशन मधून पॅसिफिक ओशन. अटलांटिक ओशन हा आता कॅनॉलच्या दृष्टीने बघायला गेलं तर तो नॉर्थला आहे, पॅसिफिक ओशन साऊथला आहे, आणि बाकी डायरेक्शन वेगळा. बट सांगण्याचा मुद्दा असा की ते कॅनॉल स्ट्रक्चर त्यांनी असं बनवलंय की ती छोटीशी हिल आहे आणि त्याला वरती तळ आहे. इट्स अ फ्रेश वॉटर लेक. तर त्या शिप्स टप्प्याटप्प्याने वरती जातात आणि दुसऱ्या टप्प्याने हिल मधून उतरून खाली येतात. टोटल उंची त्या 85 फूट वरती जातात. तर हे आजचं टेक्निक नाहीये, हे खूप पूर्वी त्यांनी डिव्हाइस केलेलं टेक्निक आहे. त्याच्यात ते बेसिन्स आहेत, म्हणजे आतमध्ये यायचं, मागचे गेट्स बंद होणार, ते पाणी काढलं जाणार, म्हणजे ते हिल वरनं सोडलं जातं, आणि मग ती शिप एका दुसऱ्या लेवलला येते, आणि मग पुढचं गेट उघडून ती पुढच्या लॉक गेट मध्ये जाते. आणि आता ही इन्फॉर्मेशन इंटरनेटवरती पण अवेलेबल आहे. त्यावेळेला 95, 96, 97 जेव्हा मी ते पाहिलं, तेव्हा असं झालं की अरे दिस इज समथिंग. ती पॅम्पलेट्स मी ठेवली होती बरेच दिवस. समथिंग विच वी कांट इमॅजिन. आणि फिजिकली म्हणजे मला असं झालं की माझ्या वडिलांनी मला विचारलं, अरे पनामा कॅनॉलमध्ये गेलास का तू? त्यांना तो हिस्ट्रीचा भाग माहिती होता की असं झालंय, तसं झालंय, किंवा असं होतं, घडतं. आणि तिथून जे मी फोटो त्यांना आणून दाखवले तेव्हा त्यांचे डोळे असं झाले की अरे बापरे, तू गेला होतास तिथे, पण असं धोका काय का वगैरे, असं त्यांचा काळजीचा आहे कसा विषय. दीज आर समथिंग विच आर लाईक वीडची पण चॅलेंजेस आहेत ना मकरंद पनामा? हो. कारण एक ती शिप अडकली होती आणि त्याच्यामुळे बरेच दिवस बरोबर. सुएझ मध्ये कुठलाही कॅनल सुएझ मध्ये होती ती, पण कुठलाही कॅनल म्हणलं की नो इट्स अ सेम थिंग. पनामाला उलटे ते लॉक गेट्स आहेत, त्यामुळे ती विड्थ जर तुमची पॅनामॅक्स असे त्याला विड्थला आम्ही नावं दिलेली, ती शिप्स त्या टाईप प्रमाणे म्हणतात. तर पॅनामॅक्स मध्ये असेल तर त्या विड्थच्या शिप्सच जाऊ शकतात. हा एक. आणि पनामामध्ये तर त्या अशा टर्न पण होऊ शकत नाही. आता सुएझला जे झालं ते थोडीशी वळली ते शिप, ती वळली होती. पनामामध्ये काय आहे की ते वळू पण शकणार नाही. आणि जर अगदी डिटेलमध्ये नीट बघितलं ना, तर या स्पॉटला त्या काय इकडच्या बाजूला 3 गेट्स आहेत, आणि वरती आज जाऊन तो एक गाटून लेक आहे, तो नाव आहे. हा जो लेक आहे गाटून लेक, या लेक मध्ये ती शिप येते. ती जवळजवळ 17 तास सेल करते एका कॉर्नर पासून, या स्पॉट पासून, आणि मग तिकडच्या गेट्सना, इकडच्या गेट्सना ती बाहेर पडते. सो आतमध्ये एक असा फ्रेश वॉटर रिझर्व आहे, तिथे शिप्स कॅन स्टे, and they need a navigation to be done by your own navigators, like captain has to. पाणी मिक्स होत असेल ना आता त्याच्यात? बरोबर. ते काय आहे, ओरिजिनली असं होतं की तो सगळा असा विषुववृत्तीय प्रदेश आहे, त्यामुळे भयंकर पाऊस, रेन फॉरेस्टचा जो बेल्ट आहे तो, ते या लेक मध्ये पाणी साचतं, आणि नॅचरली ते प्रवाहाने ते समुद्रात जात असे.
तो जो Okay. सायंटिस्ट होता त्याला ते लक्षात आलं की हे पाणी नुसतंच जात आहे किंवा याच्यात आपल्याला ही कुड फोरसी अ वॉटर वे थ्रू दिस. आणि मग त्यांनी ती बेसिन्स तयार केली आणि तिथे साठलेलं पाणी टप्प्याटप्प्यानी जातं समुद्रामध्ये आणि त्या टप्प्याटप्प्यानीच त्या शिप्स ट्रान्झिट करतात. अशा तऱ्हेचं त्यांनी ते लॉक गेटचं गणित बसवलं जेणेकरून कॅनल आहे सुएझ आणि पनामा शिवाय अजून काही असं कॅनल आहे कुठला नाही अजून असं नाहीये म्हणजे जितक्या या क्रिटिकॅलिटीचा नाहीये. देर आर सम रिस्ट्रिक्टेड पॅसेजेस विच आर देअर ॲट व्हेरियस प्लेसेस आणि देर आर सम नॅव्हिगेशनली सेन्सिटिव्ह एरियाज ज्याच्यामध्ये रिस्क असते. सो दोज आर डिफरंट एरियाज बट अदर दॅन दीज टू देर नो कॅनल्स. ओके. सुएझ पण असाच कापलेला मॅन मेड आहे. हा पनामा सुद्धा नॅचरल रिसोर्सेस वापरून केलं. सो इट्स अ व्हेरी इंटरेस्टिंग थिंग आणि डिटेल्स आर ऑफकोर्स अवेलेबल आय वुड से. आणि एव्हर गिव्हनची केस आता त्याच्यामुळे सुएझ कॅनल पुन्हा चर्चेत आलेला आहे. ती कंटेनरशिप व्हेरी इंटरेस्टिंग ऍक्च्युअली. व्हेरी बिग कंटेनरशिप म्हणजे तुम्ही जो कंटेनर ट्रक बघता तो 20 किंवा 40 फीट लांब असतो पण असे कमीत कमी 10,000 कंटेनर एका शिपवरती असतात. बापरे. हा. सो वन टाइम वेन द शिप कम्स अलॉंग साइड एंटायर सिंगापूर कॅन हॅव इट स्टॉक फॉर अ मंथ ऑर सो असं म्हणण्यासारखं आहे. सो दॅट्स दी इक्विपमेंट विच इज इट हॅज अ डेव्हलप टू सो मच एन एक्सटेंट की इट्स फॅसिनेटिंग. And that's what I'm going to share with the students now. We'll come to that point. हा पण तू अजून ती पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण नाही केलं. हा झालेली नाही. थांब. आणि हा म्हणजे आपण म्हणतो ना की पूर्वी आपल्याकडे एक स्टेट किंवा एक गायडन्स असा होता की ज्यांनी समुद्र पार केला तो हद्दीबाहेर गेला, त्याचं कल्चर सगळं रुईन झालं वगैरे वगैरे अशा तऱ्हेची मी पण ऐकलेल्या गोष्टी होत्या. तर असं झालं की समुद्र पार करणारे लोक हे म्हणजे they are out of the scope doesn't apply to them अशा तऱ्हेचं फिलिंग. पृथ्वी प्रदक्षिणेचा भाग म्हणजे गमत सांगतो होता. इथे सिंगापूर होतं. ऑडिटच्या दरम्यान आम्ही असं करायला लागत असे की शिप्सला ट्रॅव्हल करायचं. तो इथून मी सिंगापूरहून आयदर वाया टोकियो किंवा डायरेक्ट सॅन फ्रान्सिस्को फ्लाईट घेत असे अक्रॉस पॅसिफिक. आणि ईस्ट कोस्ट वेस्ट कोस्टला इथे या झोनमध्ये शिप इन्स्पेक्शन करत असे. आता इफ यू नो वेस्ट कोस्ट लिटल बिट ऑफ पार्ट, स्क्रॅमेंटो नावाचा जो शहर आहे इथपर्यंत आतपर्यंत शिप्स जातात. श्रीहरी पुराणिक तुम्हाला जर माहिती असेल ऐकून, तो माझा मित्र तो ही सेटल हिअर. तर मी जेव्हा त्याला फोन केला की मी स्क्रॅमेंटोला शिपनी येतोय तर तो म्हणला अरे ते फार आतमध्ये आहे, असं शिपनी येता येत नाही. मी म्हटलं अरे ते सो देर इज अ वॉटर वे गोज अप टू देअर अशा तऱ्हेचं. सो इथे काही शिप्स इन्स्पेक्ट करायच्या. त्याच्यानंतर लाईक दीज एरियाज देन यू ट्रान्सफर बाय फ्लाईट टू समवेअर इन ह्युस्टन जिथे अजून आमच्या कंपनीच्या शिप्स होत्या. आयदर यू कॅरी ऑन इन्स्पेक्शन, सेलिंग, ट्रेनिंग, व्हॉट्सएव्हर. ह्युस्टन न्यू ऑर्लिन्सचा एक स्टॉप घेतल्यानंतर इफ यू आर नॉट फोकसिंग एनिवेअर इन दिस एरिया देन यू ट्रॅव्हल बॅक टू ईस्ट कोस्ट वेअर न्यूयॉर्क अँड दिस बॉस्टन न्यूयॉर्क झोन इथे शिप्स इन्स्पेक्ट करायच्या. आणि देन यू कम बॅक टू युरोप, रीच टू स्पेन और एनी अदर कंट्री, मोस्टली जर्मनी, डेन्मार्क या ठिकाणी. अँड फ्रॉम देअर यू ट्रॅव्हल बॅक टू सिंगापूर. आणि असं मी त्या वर्षी 2019 आणि 18 मिळून किंवा 2019 पर्टिक्युलरली असं मी 3दा ती पृथ्वी प्रदक्षिणा झाली एका कॅलेंडर इयर. एका कॅलेंडर इयर मध्ये 3 टाइम्स आय सर्कम्वेंटेड the earth for काय म्हणतात ना ऍक्टिव्हिटी पर्पजेस. सो दॅट वॉज समथिंग विच इज माझं मलाच आश्चर्य वाटलं की अरे हे असं झालं आपल्या बाबत किंवा असं कामाच्या निमित्ताने एवढा ट्रॅव्हल झाला. आणि सेलिंग सोडल्यानंतर 2007 नंतर मला शिपवरती सेल करण्याची गरज नव्हती. आय बिकेम सिनियर. सो आय यूज टू विजिट इन द पोर्ट, गेट डाऊन इन द सेम पोर्ट अँड ट्रॅव्हल बाय एअर ऑर लँड. सो that had an additional exposure to the city as such asha tarayचं. So this was one good thing. Typically हा एक जो भाग आहे बाल्टिक सीचा हा एक another geographical ज्वेल असं म्हणल्यासारखं की या स्पॉटला इथे सुद्धा आम्ही शिप जॉईन केलेली अँड there's always an activity there अशा तऱ्हेचं. So it's you pick up a spot and I will have a story for it अशा तऱ्हेचं झालं. So by and large, maybe 1,000 places I have visited.
अँड दॅट्स अबाउट दी ट्रॅव्हल ॲट शोर. मजा आली, आनंद झाला. आणि ट्रॅव्हल वरती ऑफकोर्स 2 प्रश्न मकरंदा. एवढा बोला. गोल फिरलास, समुद्री चाच्यांचा कुठे संबंध आला का? एक. आणि बर्म्युडा ट्रायंगलला कधी व्हिजिट केली का? येस, एक्झॅक्टली. पहिला प्रश्न, समुद्री चाचे. येस, माझ्या बोटीवरती एक इन्सिडेंट झाला आणि रेग्युलर होता. जेव्हा मी सुपरिटेंडेंट होतो तेव्हाही माझ्या शिपबाबत हा इश्यू आला होता. आणि मी शिपवरती असताना ऍज अ 4th इंजिनियर मला वाटतं, हो, ब्राझीलमध्ये हा इश्यू आम्हाला आला. ब्राझीलमध्ये सुद्धा बाय द वे ब्राझीलमध्ये जाऊ शकतं फक्त. आणि ब्राझील काय सध्या हे काय म्हणतात, आफ्रिकन कोस्ट वरती सध्या ते भरपूर आहेत ना. आहेत. दिस इज लाईक आरवाची. मी अजून आता असं झालं ना की बरेच वर्ष आता हल्ली मला असं जाणवायला लागली की आपण फारच पुरातन झालेलो आहोत. म्हणजे दिस आय एम टॉकिंग अबाउट 1999 आय बिलीव्ह. ब्राझीलमध्ये सुद्धा आय जस्ट शेअर, या ब्राझीलची ही जी अमेझॉन रिव्हर आहे त्याच्यामध्ये 900 माइल्स, रादर 1100 माइल्स नॅव्हिगेबल पॅसेज आहे. या स्पॉटमधनं तुम्ही आत येता आणि त्याचे सगळे ते प्रपात आणि असं सगळं बघून त्याचे ते स्पेशल पायलट्स आहेत, ते तुम्हाला मनास नावाच्या ब्राझीलच्या सिटीपर्यंत 900 माइल्सचं इंटरनल इनलँड वॉटर ट्रान्सफर शिपचं होऊ शकतं. आम्ही तिथे पेट्रोल घेऊन जात असेल. जबरी. आणि मग तिथून ती पुढे आतमध्ये इतकी that they have some waterways to find and it can reach even to Peru, the smaller sizes. That was shared information. But Brazil, maybe about 2 years I did ships which were in Brazil, which were traveling this way in Manaus. तो अशाच एका वेळेला रिओ दे जेनेरो मध्ये आम्ही कार्गो डिस्चार्ज करत होतो, पेट्रोल. टिपिकली पेट्रोब्राज नावाची कंपनी माहिती असेल, इट्स अनदर मेजर कंपनी इन ब्राझील. सो त्यांचा कार्गो होता आमच्याकडे, मोटर गॅस, पेट्रोल. आणि इव्हनिंगला वी वर डिस्चार्जिंग, पंप चालू होते अँड वी वर डिस्चार्जिंग द कार्गो. आणि 12-1 ची वेळ असेल. इट वॉज व्हेरी ऍडव्हेंचरस ऍक्टिव्हिटी ऑन इफ यू सी पायरट्स ऍक्च्युअली. 12-1 ची वेळ असेल. सिमेन्सच्या म्हणजे सीफेरर्सच्या वेशात अशी मंकी कॅप घालून, बॉयलर सूट आणि आमच्या प्रकारचे घालून ते आले. आणि कार्गो रूम मध्ये वॉचकीपिंग ऑफिसर होता, त्याला त्याच्या आले आणि त्याच्या डोक्यापाशी म्हणजे त्याला गन पॉइंट वरती त्याला सांगितलं, कम ऑन नाव लेट्स गो टू कॅप्टन्स केबिन. त्यांनी त्याच्याकडे असं बघितलं, त्याचा अटायर इतका सीफेरर सारखा होता, त्याला असं वाटलं की आपल्याच पैकी कोणीतरी गंमत करतंय, म्हणून ते म्हणलं, हाटे अभि कुछ बोलणे का नाही, अशा तऱ्हेने. तर त्यांनी त्याला असं जोरात बंदूक दाखवून नंतर सांगितलं, अरे तेरे को विश्वास नाही होता मैं पायरेट्स हूं वगैरे इस तरह के. सो इट बिकेम सच अ सिरियस मॅटर आफ्टर दॅट की गन पॉइंट वरती त्याला ठेवल्यानंतर तो असा गेलपाटलाच कम्प्लिटली. म्हणजे त्याच्या इथे कनपट्टीला बंदूक होते आणि त्याला सांगितलं, कॅप्टन. आणि तिथे त्याला त्यांनी कॅप्टनकडे नेलं. कॅप्टनकडे एक सेफ असते, त्याच्याकडे पैसे ठेवलेले असतात. सो ते सेफ लुटली. ते काही तुमच्या आता गळ्यात अशी काही चेन दिसते, हातात अंगठी दिसते, ते सगळं ओरबाडलं. आणि 20 मिनिटाच्या ऍक्टिव्हिटीमध्ये त्यांनी ते सगळं घेऊन ते पळून गेले. आता दिस ऑल्सो कम्स इन पायरसी ऍक्टिव्हिटी. दिस इज जस्ट काय म्हणतात ना, चोरी. त्याच्यामध्ये कोणी इंज्युअर झालं नाही. आणि देअर वेपन्स वेअर ओनली लाईक गन्स, सो टू से. दुसरा एक इन्सिडेंट माझ्याबाबत झाला जेव्हा मी टोकियो ऑफिसला होतो आणि माझी शिप वॉज ऍक्च्युअली ट्रॅव्हलिंग इन टू दिस, जो एरिया तू आता म्हणतोयस ना, या भागामध्ये सोमालियन पायरट्स. ती 3 लाख टनाची बोट होती, 245 मीटर लांब, 27 मीटर डीप आणि 46 मीटर वाईड. तर ती साधारणतः इंडियन कोस्ट सोडून इकडनं जात होती. सो स्पीड बोटनी सोमालियन पायरट्स पाठीमागे लागलेले. मला कॅप्टनचा फोन आला की आय थिंक वी विल हॅव अ पायरट्स अटॅक नाव. मी तिथे जपानमध्ये, टोकियोमध्ये, आणि ही सपोज टू इन्फॉर्म मी, अशा तऱ्हेचं प्रोफाईल आहे ती. सो ही टोल्ड मी की आता आमच्याकडे पुढच्या 20 मिनिटांमध्ये जर माझा तुम्हाला कन्फर्मेशनचा फोन नाही आला, म्हणजे वी आर सेफ अशा कन्फर्मेशनचा फोन नाही आला, तर यू कन्सिडर दॅट वी आर अंडर अटॅक अँड देन वी डोंट नो व्हॉट मे हॅपन. आणि तिथे ऍक्च्युअली शिपला पाहिलं त्यांनी. तो मला सांगत होता की 20 मिनिटाच्या, म्हणजे स्पीड बोट आहे पाठीमागे, आम्ही आमचा स्पीड वाढवलाय, बट वी आर लिमिटेड 12-13 माइल्स, 14 माइल्स. एक मनोवर असतो, एक मुवमेंट असते, एक विशिष्ट प्रकारची मुवमेंट करायची असते जेणेकरून हे रिस्ट्रिक्शन थांबतात. तर तशा प्रकारच्या मुवमेंट्स
म्हणून त्यांना खूप डिस्करेज केलेलं होतं. म्हणजे ज्या बाजूने बोट येते त्या बाजूला आपण वळायचं, एवढं मोठं शिप वळवायचं, त्याच्या वेग मध्ये ती बोट कलंड व्हायची किंवा त्याला इतकं जवळ येऊ द्यायचं आणि मग पटकन टर्न घ्यायचा, म्हणजे हुलकावणी देण्यासारखा असा प्रकार. किंवा फायर होजेस वरनं मारायचे, अशा तऱ्हेचे ते काउंटर मेजर्स आहेत. सो ते सगळे चालू होते त्यांचे. आणि म्हणलं सिक्युरिटी नसते काही ऑनबोर्ड सिक्युरिटी म्हणजे इट्स अ कमर्शियल व्हेंचर, त्याच्यामुळे ऑनबोर्ड गन्स असणार नाहीत कोणाकडे. दिस इज अवर मर्चंट नेव्ही रूल अँड इट्स अंडर दॅट इंटरनॅशनल अम्ब्रेला दॅट वी विल नॉट कॅरी वेपन्स. हल्ली काय सुरू केलंय, दे कॅरी आर्म गार्ड्स, दोज आर एक्स सर्व्हिसमॅन ऑफ दिस एरिया. ब्रिटिश पण खूप लोक आहेत ते कम ऑन बोर्ड, दे कम विथ देअर असला अँड बारूद ॲज वी कॉल दॅट, आणि दे डू their practices and everything and they are allowed to fire to them. पण this is a private activity, company has to pay for it आणि अशा तऱ्हेचं. सो पायरसी म्हणलं, आता ही पायरसी इज सो सिरियस. हा अटॅक जेव्हा डिस्करेज केला गेला पूर्ण, तेव्हा त्यांनी रॉकेट लॉन्चरनी अकोमोडेशन मध्ये रॉकेट लॉन्च केलं. आणि ते इफ यू नो दॅट 2 ग्लास विंडोज असतात, त्या 2 ग्लास विंडोजच्या मध्ये लकीली हिट झालं, त्याच्यामुळे पेनिट्रेट झालं नाही, नाहीतर ते केबिन मध्ये आत येऊन ब्लास्ट झालं असतं, बोटीला पूर्ण आग लागली असती. सो पूर्वीचे गन पॉइंट वरती नुसती चोरी करणारे पायरट बदलून आता हे अतिरेकी अटॅकर्स झालेले. इट्स अ सिरियस कन्सर्न फॉर एंटायर शिपिंग फ्रेटर्निटी. सो हा एक असं ऐकलं होतं की हे जे सोमालियन पायरेट्स वगैरे आहेत ते इंडियन शिप्स वरती अटॅक करत नाहीत. हा, ही स्ट्रॅटेजी आहे. म्हणजे कसं आहे, इंडियन शिप्स वरती कसं आहे, थोडंसं आपल्या नेव्हीचा एक जोरदार दबदबा आहे आता आणि तो जास्त वाढलाय. इंडियन शिपवरती अटॅक करणे प्रॉब्लेम कसा आहे, इंटरनॅशनल लॉ आणि इंडियन लॉ याच्यामध्ये थोडीशी तफावत आहे. म्हणून इंडियन नेव्ही पायरट्सना पकडण्याच्या ऐवजी एक वेगळी कारवाई करते जर त्यांच्या त्या अखत्यारीत बसलं तर. त्यामुळे त्यांनी एक धाक जमा झाला, कारण ते पायरट्स जर आणले, काही पायरट्स त्यांनी फिशरमन्सच्या रूपात पकडले होते एकेकाळी, दे वॉज अबाउट 15 years बॅक. त्यांना त्या फोर्टच्या आणि बलाट पियरच्या कोर्टात हजर केले त्यांनी. तो न्यायाधीश पण म्हणला, हे मला काय माहित नाही, आपल्या कुठल्याही कायद्याच्या परवीमध्ये बसत नाही फॉरेनरवरती अशा तऱ्हेची जेल सेंटेन्स कारवाई करायची किंवा हे करायचे वगैरे. त्यामुळे त्यांना काहीही न करता त्यांना आपल्याला काइंड ऑफ सोडून द्यायला लागलं. तो या आस्पेक्टमध्ये आपल्याकडे असे पकडणं जाणं, त्यांच्यावरती कारवाई करणं, याच्यात कायदेशीर पुरेसं स्ट्रक्चर अवेलेबल नाही. इंडियन नेव्हीचा आता दबदबा या भागामध्ये खूप आहे. त्यामुळे इंडियन नेव्हीवरती इंटरनॅशनल प्रेशर जास्त असं होतं की तुम्ही या कम्प्लीट ओशनचं संरक्षण तुमच्याकडे घ्या, म्हणजे ही फुकट फौजदारी पण तुम्ही करा किंवा तुम्ही ग्रेट आहात म्हणून करा. तर ते काय इंडियन नेव्ही मान्य केलं नव्हतं. तर ते म्हणले आमच्या शिप्स असतील तर आम्ही बघू. त्यामुळे इंडियन फ्लॅग वेसल्स आर प्रोटेक्टेड. आणि ते डायरेक्ट तसंच अमेरिकन फ्लॅग वेसल्स किंवा इतर आहेत ते सुद्धा, इथे भरपूर लोकांचा वावर आहे. यू नेम इट, चायनीज नेव्ही आहे, रशियन नेव्ही आहे, इंडियन नेव्ही ऑफकोर्स इट्स देअर होम ग्राउंड, अमेरिकन नेव्ही आहे, आणि इतर अनेक काय म्हणतात ना अनआयडेंटिफाईड सबमरीन्स तिथे आहेत. ते कोणाच्या आहेत म्हणजे इट्स अ सिक्युरिटी बेस्ड परव्ह्यू. पण त्यामुळे पायरट्सना असं म्हणायला कोणी अटॅक कंट्रोल करू शकत नाही का, तर तसं काही नाही. फक्त ती पॉलिटिकल विलिंगनेस तेवढ्या कंट्री पुरता तो मॅनेज होतो. पण मोस्ट ऑफ द टनेज, मोस्ट ऑफ द शिप्स आर रजिस्टर्ड आयदर इन पनामा किंवा बर्म्युडा किंवा लायबेरिया, अशा कंट्रीज ज्यांच्या अशा नेव्हीज दे आर नॉट व्हेरी स्ट्रॉंग वगैरे वगैरे. सो these are typical deadlock situations because the countries have their sovereignty आणि दिस इज अ मर्चंट वेसल. त्यामुळे कुठेही इतर काही नाही. तुमच्या दुकानात चोरी होणार असेल तर तुम्ही डायरेक्ट आर्मी चीफला इन्व्हाइट करा, अशा तऱ्हेचे प्रावधान नाहीये. अशा तऱ्हेचा तो आस्पेक्ट आहे. सो हा एक मॅप मध्ये कुठे पाकिस्तानमध्ये डॉट दिसत नाहीये. नाही, मी नाही गेलो पाकिस्तानमध्ये. देअर वॉज वन चान्स, आय डिनाईड. मला म्हणलं आय एम नॉट इंटरेस्टेड इन गोइंग देअर. While I visited Dubai and many other areas, of course. Qatar. In fact, इथे एक छोटंसं आयलंड आहे. Let's see if I get a name to it. ह्या भागात सुद्धा लोड केलेलं आहे. इथेही प्लॅटफॉर्म, ऑफशोर प्लॅटफॉर्म्स वरून आम्ही गेलो. कुवेत ऑफकोर्स अनदर एरिया वी हॅव विजिटेड. सो येस, पाकिस्तान टिपिकली कराचीचे काही कार्गोज होते, पण पाकिस्तान इट्स व्हेरी नास्टी. त्यावेळेला जे माझे कलिग्स गेले होते ते असं होतं की ते आर्म गार्ड्सच असायचे त्या याच्याजवळ, आणि ते आर्म गार्ड्स म्हणजे
त्यांचे डायरेक्ट पॉइंट ब्लँकच, तुम्ही बाहेर दिसलात तरी सुद्धा ते म्हणायचे यू आर अ थ्रेट टू अस, अभि अभि हँड्स अप कर लो. आणि त्या ठिकाणी तुम्ही ते काही फॉलो नाही केलं तर ते माइट इव्हन शूट यू. हा एक विचित्र आस्पेक्ट होता त्याच्यामध्ये. आणि मगाशी जसं हेमंतने विचारलं तसं बर्म्युडा ट्रायंगलचं काही मेमरी आहे? येस, व्हेरी इंटरेस्टिंग. इफ यू सी, इफ आय एम अलाइव्ह then the Bermuda Triangle is not effective असं म्हणायला हरकत नाही. कारण हा तो झोन आहे. इथे बर्म्युडा नावाची एक छोटी कंट्री आहे, आयलंड कंट्री आहे. हा सी देअर इट इज. सो हा ट्रायंगल म्हणजे हा झोनचा ट्रायंगल आहे. हा पोर्तोरिको किंवा हे आहे, हा ट्रायंगल आहे. There had been stories that ships and aircrafts were getting missed and all this. मी इथे 2 वर्ष आम्ही ट्रॅव्हल केलेलं. कॉलेजची झूम मीटिंग चालू. अच्छा, ओके. तो कोणाच तरी सांगतो कॉल. म्यूट करा कोणीतरी. मी केला आता, जस्ट मी केला. ओके. तर इथे हा स्टोरीज आर देअर, बट देर इज नो रिसेंट इन्सिडेंट्स. आणि टू एनी ऑफ माय शिप्स or other anyone around who knows, recently no incident and absolutely no risk. Usual weather जसं असतं तसं रफ वेदर असणं, हे असणं इट्स व्हेरी कॉमन. आणि या ट्रॅव्हल्स मधनं तर दिस इज द गेटवे टू USA, टू गिव्ह ऑइल इन ह्युस्टन, सेंट लुईस अँड अदर एरियाज आणि मेक्सिको वगैरे. सो इथनं ट्रॅव्हल होणार नाही हे शक्यच नाही. तर बर्म्युडा ट्रायंगल जे घडलं ते घडलं, आता काही त्याचं नाही. आणि शिपिंग ट्रेडिंग रूट्स पण रेग्युलरली त्याच्या थ्रू आहेत. सो लाईक आय से, इफ आय एम अलाइव्ह देन आय वुड से बर्म्युडा ट्रायंगल इज नॉट रिअली इफेक्टिव्ह. इथे सेंट्रॉय नावाचं आयलंड आहे. It's a myth or it's not effective? So to say, what happened earlier in past did happen. So there had been some phenomena की लो प्रेशर झोन्स बनतात किंवा म्हणजे आपण जे ऐकलं ते सगळं खरं आहे का? नाही, ऐकलं ते खरं आहे, त्याच्यात काही डिफरन्स नाही. कारण ते फिजिकल म्हणतात ना, ते काय झालं हे सांगू शकत नाही. पण जे घडलं की विमान व्हॅनिश झालं, अच्छा 30 वर्षानंतर विमान परत आलं, हे काही तितकंसं खरं नाही. पण शिप गायब झाल्या किंवा त्यांची यंत्रणा बिघडली, या गोष्टी ट्रू आहे. आय मीन दे आर ट्रू स्टोरीज. त्यांना पुरेसं कारण मीमांसा त्याच्या पाठीमागे नाहीये आणि शास्त्रीय कारण नीटचं समजलेलं नाहीये, म्हणून त्याबाबत शंका जास्त आणि भीती जास्त. पण ते प्रत्येक वेळेलाच घडतं असं नाही, त्याच्यामुळे त्याचा काही अभ्यास पण करता येत नाही. जसं मी म्हणलं ना, माझी शिप होती सेंट्रॉय, हे जे युएसचं आयलंड आहे, US व्हर्जिन आयलंड्स टू बॉस्टन, असा आमचा रेग्युलर पॅसेज होता. एक 1.5 वर्ष मी त्या पॅसेजवरती काम केलं. We were traveling all the way through this 6 days passage happily. काहीही इश्यू नाही. इनफॅक्ट मोस्ट पीसफुल सेलिंग असं म्हणता येईल. काही अटलांटिक पण थोडासा पीसफुल होतो, मिड अटलांटिक नसल्या कारणाने, आणि इझी. सो रिअली डिडंट बॉदर मच इन टुडेज टाइम, सो टू से. ते काही वोल्कॅनो शांत असतात काही काळामध्ये, असं म्हणल्यासारखं. तर तसं असेल तर तसं. प्रश्न माझ्या डोक्यात होता तो म्हणजे जे आपण मागे पण मी तुला एक व्हिडिओ असं पाठवला होता रफ वेदरचा. रफ वेदर्स, एक्स्ट्रीम वेदर कंडिशन्स तू हँडल केल्यात? हो, हे मात्र रेग्युलर बिझनेस असे. मी ऍज अन इंजिनियर, ऑफकोर्स कॅप्टन ऍज अ नॅव्हिगेटिंग इन्चार्ज, खूप रफ वेदर हा एक चॅलेंजिंग आणि कायमचा विषय आहे. म्हणजे आपल्याला वेदर सगळं दिसतं छान किंवा वेदर रिपोर्ट्स छान असतात, परंतु काही स्पॉट्सना वेव्स इतक्या तीव्र होतात आणि इतक्या उंच आणि आक्रमक होतात, लो प्रेशर झोन्स तयार होतात. म्हणजे कसं ना, कधी कधी वेव्ह तुम्हाला समोर दिसते. आता मी इवन आय हॅव सीन अ वेव्ह ॲज हाय ॲज लेट्स से 9 meters, आणि ती अशी येऊन अशी ती तुमच्या ज्या बोटीवरती आपटते, तेव्हा तुम्ही काय म्हणा, 200 मीटर लांब असलेली बोट सुद्धा एकतर हालते जागची अशी खूप, आणि ते सगळं पाणी बोटीवरती येतं. आणि म्हणजे तुम्ही फिजिकली तिथे उभं राहू शकत नाही. तुम्ही म्हणजे शक्यच नाही. तो माणूस विल गेट वॉश्ड आउट कम्प्लिटली. आणि असं वेदर 3-3 दिवस अशी सिच्युएशन ही झालेली आहे. आणि तुमच्या इक्विपमेंटची टेस्ट त्यावेळेला लागते. म्हणजे इंजिनियर का असावा लागतो ऑनबोर्ड हे त्यावेळेला पटतं. कारण इक्विपमेंट हॅज टू रन. ते प्रॉपल्शन पण चालू असायला पाहिजे, इलेक्ट्रिक प्लांट म्हणजे जनरेटर्स पण चालू असायला पाहिजे,
बॉयलर पण चालू असायला पाहिजे, अशा तऱ्हेचं. आणि त्यावेळेला जर काही बिघडलं तर मात्र मेंटेनन्स इज काइंड ऑफ इम्पॉसिबल, कारण तुम्हाला स्वतःला उभं राहता येत नाही. रेग्युलर चक्कर येते आणि ब्रिजवरती तर अजून उंची असते, जितकी उंची जास्त तितके इम्पॅक्ट जास्त. त्यामुळे ब्रिजवरती नॅव्हिगेशन वॉच करणारी माणसं तर अजूनच हवालदिल होत. फिजिकली ते खूप चॅलेंजिंग होतं, प्रोफेशनली आणि अदरवाईज इमोशनली सुद्धा खूप चॅलेंजिंग असतं. मोशन सिकनेस घालवण्यासाठी तुम्ही काय करता? कारण एकदा माणूस बोटीवरती चढला की मोशन सिकनेस आहे म्हणून बसून राहिला किंवा ओकतोय असं वर्कआउट होऊ शकत नाही. नाही, पहिले लांब काळ होऊ शकत नाही. नाही. म्हणजे असं आहे की युजल हेल्थी ह्युमन बिईंग साधारणतः पहिले 15 दिवस सी सिकनेस येऊ शकतो, किंवा अशा एक्स्ट्रीम मुवमेंट्सला त्याला थोडंसं त्याची सिस्टम वर्क करत नाही. डायजेशन सिस्टम बेसिकली त्याच्याशी असोसिएटेड आहे की तुमचे ते खाल्लेले अन्न त्या प्रोसेसमध्ये पचत नाही अशा वेळेला, आणि मग तुम्हाला ते सगळ्या प्रकारचे त्रास व्हायला लागतात. आणि म्हणजे ज्यांचे मेंटल जायरो खूप सेन्सिटिव्ह असतात त्यांना जरा जरी हल्लं तरी असं खूप धरायला होतं, पकडायला होतं. त्या अशा लोकांची चेष्टा आम्ही वेगळी करतो, पण असं. बट नॉर्मल हेल्दी माणसाला नाही, त्याची सवय होते. एक पहिले 15 दिवस फार तर जसं म्हणलं ना की जे ट्रेकर्स असतात, ज्या उंचीची भीती ज्याला नसते किंवा ज्याला भीती असते सेफ्टी या आस्पेक्टनी, तो उंच जात राहतो. तसं काही इश्यू त्याला होत नाही. तसंच सीच आहे की त्याचं ते रुद्र रूप आहे किंवा ती जी मोशन आहे त्याच्याशी असलेली, पुढे ती मोशन इतकी अँटिसिपेट होते. नाव यू थिंक ऑफ इट, माझा मुलगा होता बोटीवरती, असंच रफ वेदर आलं, बायकोला त्रास होत होता, तिचंही जरा प्रॅक्टिस झाली होती म्हणाला, आणि आम्हाला वाटलं आता मुलगा हा तर फार गटांगळ्याच खायलो, कोलांटेवळ्याच मारेल. पण त्याचं असं झालं, तो म्हणला मला मजा येते बाबा, आणि ते ॲलिवे म्हणजे असं ते अक्रॉस जी येते त्याच्यात त्याने तो चेंडू टाकला आणि तो गडगडत जातोय, तो त्याच्याबरोबर त्याच्या तिकडे गेला, परत आला. असं ही हँडल्ड इट लाईक इट्स अ प्लेफुल वे. आम्हाला त्याच्याकडे बघून आमची भीती गेली, की तो म्हणला मला छान आहे बाबा, बोट का हलत नाहीये नंतर, असं म्हणत होतो. सो असं ते वेदरचा हा एक आस्पेक्ट. आणि म्हणतो ना की इट्स कम्प्लिटली डिफरंट. आय मीन आपण एका पुण्यासारख्या छानशा शहरात येतो आणि अशा तऱ्हेची एक्सपोजर्स आपल्याला इतक्या सेफ हँडलिंग मध्ये, इतक्या मोस्ट ऑर्गनाइज्ड अँड लेजिटिमेट बिझनेसेस मध्ये मिळणं ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे, आणि असं नाही मिळत. अदरवाईज वेन वी गो टू चायना, वेन वी गो टू फिलिपिन्स अँड अदर एरियाज, people get smuggled, people do illegal work, they go as a bonded labor, and so many other things are there in the world. And absolutely you see that there are areas where laws are not existing, while shipping is one of the most law abiding industry. त्यामुळे I'm really happy अशा ठिकाणी त्या वयाला आपल्याला असं एक्सपोजर मिळालं. सो ॲज अन इंडियन वी आर ऑल रिस्पेक्टेड एव्हरीवेअर. हा एक जबरदस्त ॲडव्हान्टेज दिसला पण, आणि तो एन्जॉय करायला आवडला. बरं राहुल, चायनावरती काय आहे का? आपल्याला थोडंसं घड्याळाकडे लक्ष ठेवायला पाहिजे. जगप्रवासात कसं काय करणार आहेत बाकी. पण मी अजून युरोप पर्यंतच पोहोचलोय रे. मला आपली गाडी करून नाही सूचना आहे की तो आता भारतातच आहे, त्याचा इंडियन नंबरही आहे आणि तो आपल्या ग्रुपवरही आहे, तर काही प्रश्न तुम्ही नंतर करता राखीव ठेवू शकता. वेळ संपणं सुद्धा गरजेचं आहे. उद्या सोमवार आहे, परत सगळ्यांना ऑफिस आहेत. करेक्ट. इंटरेस्टिंग. तो युरोप पर्यंत आला होता. युरोपहून पुढे अजून सिंगापूर पर्यंत जायचंय. हो, एक क्विक 2-3 मिनिटाचं शेअरिंग सांगतो. एक व्हेरी हॅपी नोट्स. जसं मी म्हणलं युरोप पर्यंत आलं. आय हॅव ट्रॅव्हल्ड सो मच ऑफ इट, गॅदर्ड सो मच ऑफ इन्फॉर्मेशन. पण माझं जी अटॅचमेंट भारताशी किंवा आपण ज्या वातावरणात वाढलो त्या वातावरणाशी, त्याच्यातला जो प्लेजर पॉइंट आहे, त्याचे आस्पेक्ट आहे, तो मला कायम उपयोगाचा आणि मदतीचा राहिला. सो आय गॉट अटॅच्ड विथ पुणे सिटी ॲज सच. त्या शहराशी, त्या भारताच्या फिलिंगशी इतका, आणि बाहेर गेल्यानंतर ते जास्त स्ट्रॉंग होतं, हा माझा अनुभव. बाहेर मराठी मंडळ आहेत. आता कल्चरल ऍक्टिव्ह आस्पेक्ट होता की जपानला मी कल्चर मिस केलं. सिंगापूरमध्ये असं झालं नाही. सिंगापूरमध्ये आम्ही एका सोसायटीमध्ये किती 53 का 54 मराठी फॅमिलीज होतो आणि 100च्या वर इंडियन फॅमिलीज होतो. सो तिथे एक वेगळं मराठी मंडळ तयार झालं होतं. त्यांच्या कल्चरल ऍक्टिव्हिटी, दिवाळी अँकरिंग, त्याचं दिवाळीच्या 3 तासाच्या कार्यक्रमाचं पण मी तिथे केलं. म्हणजे काय म्हणतात ना,
तिथे आपल्या फिर्योद्याचा झेंडा तिथे काढला मी व्यवस्थित. काढला म्हणजे उभा आपण केला. कल्चरल ऍक्टिव्हिटीज तो आता विषय निघाला तर तू मला वाटतं 91 92चं का 91चं असेल, आता आपण सगळ्यांना तू विचारूया. लेखकाचा रोल केला होता. मी लेखकाचा रोल केला होता. मी फिरोदियाच्या पहिल्या फिरोदिया अटेम्प्ट मध्ये होतो. आणि असाही एक लेखक वगैरे असं काहीतरी नाटक असावं असं नाव मला सुचतंय. गुणीनीच लिहिलं होतं. योगिता was there, मी होतो असंही एक लेखक नाही, किंवा एक होता देश. नाही रे बाबा, एवढं कॉम्प्लिकेटेड नव्हतं, सिम्पल नाव होतं. मला तो योगिताला लेखकाचा कोणाला रोल आठवत केलेला असेल तर आठवतोय. आठवेल. ती शबनम बॅग वगैरे घेऊन खांद्यावर एक्झॅक्टली. आणि ते असा तो असा गेटअप होता जबरदस्त. आणि मला असं एक दोन मोनोलॉग होते. कोणाला आठवतं तर सजेस्ट करा किंवा विचारूयात आपण कोणाला तरी. सो राहुलला आठवलं तर आठवेल ते. इफ योगिता इज अराउंड, इफ शी कॅन व्हॉइस इन, तिला जर आठवत असेल तर. नाही तर गुणेला मला विचारायला लागेल. त्यालाही नाही आठवलं तर गडबड आहे म्हणजे. पण असं ती एक फिरोदियाचं पुरुषोत्तमचं नाटक होतं ते केलेलं. नंतर ते लास्ट इयरला थोडंसं मी वेगळा फोकस केला. मर्चंट नेव्ही इतकी डोक्यात घुसली होती की मला दुसरं काही सुचेना. तर तसा आस्पेक्ट. आणि आता तू मकरंद, तू 2023ला पूर्णपणे इकडे शिफ्ट व्हायचा विचार केलायस. सो आय थिंक प्रोफेशनली आपण असं म्हणू शकतो की तू थोडीशी अर्ली रिटायरमेंट घेऊन इकडे आलेला आहेस. येस, म्हणजे मी सेमी रिटायरमेंट आहे किंवा एक पीसफुल काय म्हणतात ना, स्लो गोईंग जॉब किंवा आवडीचा जॉब असं म्हणायला हरकत नाही. समथिंग विच आय विल एन्जॉय, अशा तऱ्हेचं जे मला रेकनिंग झालेलं आहे त्यावरती मी काम करून फायनली सिंगापूरचा शिफ्ट मॅनेजमेंटचा ऍक्टिव्ह 24/7 ऑन कॉल असल्यासारखा किंवा 2 वाजता सुद्धा ईमेल अटेंड केली तरी चालेल अशा तऱ्हेची डिमांड असलेला जॉब सोडून किंवा कन्क्लूड करून मी 9 ऑगस्टला पुण्याला संपूर्णपणे शिफ्ट झालो. पुण्यामध्ये एक ट्रेनिंग बोल. पुण्यामध्ये एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे, समुद्रा मेरीटाईम इन्स्टिट्यूट, SIMS. ती लोणावळ्याच्या जवळ जस्ट 7 किलोमीटर अलीकडे, कारल्याचं जे लेणं आहे त्याच्या जस्ट अलीकडे ते लोकेशन आहे. आय हॅव स्पॉटेड इट अर्लियर टू हॅव इन माय रिटायरमेंट प्लॅन. पण रिटायरमेंटचा प्लॅन तयार करेपर्यंत आमचा बराच जीव गेला. तो मला वाटतं सांगणं गरजेचं आहे की माझा प्रश्न ऍक्च्युली तोच होता की एव्हरी वन ऑफ अस इज नियरिंग 50 और क्रॉस 50 नाव. तर या फेज मध्ये आयुष्याच्या एक साधारणपणे रिटायरमेंट प्लॅनिंग किंवा पोस्ट रिटायरमेंट प्लॅनिंग किंवा काही लोकांना इन्क्लुडिंग मी इन दॅट सेन्स की आपण अर्ली रिटायरमेंट करता जाऊ शकतो का, किंवा इज दॅट रिअली रियालिटी, असे सगळे प्रश्न डोक्यात असतात. तर तू जेव्हा हा डिसिजन घेऊन तिकडून आलास इकडे, तेव्हा तू त्याच्या बाबतचं प्लॅनिंग, आय एम शुअर हा काय असं एक दिवसात पटकन होणारा डिसिजन डेफिनेटली नसतो की नाही बाबा मी इथं कन्क्लूड करतो सगळं आणि भारतात जातो. तर त्याच्या बाबतचं जे काय तुझं प्लॅनिंग होतं ते तू कसं केलंस, हे जर का तू सांगितलंस तर सगळ्यांनाच त्याचा मला वाटतं फायदा होऊ शकेल रिटायरमेंट प्लॅनिंग. एकदम इंटरेस्टिंग स्टेज होती ती. मागला जवळजवळ वर्षभर मागलं आम्ही त्याच्यावरती वर्क करत होतो. एक तर मला त्या जॉबमध्ये एक प्रकारची काय म्हणतात ना, आता कॉर्पोरेट वर्ल्ड इज कम्प्लेसन्सी आलेली होती. माझ्या दृष्टीने मी त्या जॉबमध्ये आता परिपक्व झालो होतो. नथिंग वॉज एक्साइटिंग इन दॅट जॉब. ट्रॅव्हल, ऑडिटिंग, picking up things, handling investigative cases, handling emergencies, making the budget sheets good, saving economic handling of the ships, doing troubleshooting remotely वगैरे हे सगळे ऍस्पेक्ट माझे एक्सरसाइज करून झाले होते टू माय टेक्निकल सॅटिस्फॅक्शन. मग नंतर असा विचार केला की पैसे फायनली होतं काय, रिटायरमेंट नंतर आपण अर्निंगचा एक चॅलेंज फार आपल्या समोर येतो की आपलं अर्निंग राहणारे किती दिवस राहू शकणार आहे, आणि एक्सपेंडिचर्स. लकीली आय हॅड अ फुल क्लिअर आयडिया की किती माझं अर्निंग इफ आय कंटिन्यू फ्यू मोर इयर्स होणार आहे आणि माझे एक्सपेंडिचर्स काय आहेत टार्गेटमध्ये. तर त्या मानाने हा बॅलन्स माझा पहिल्यापासून राहिला. कारण एक आपली राहणी साधारणतः काय म्हणतात ना, एक सिंपल असते. एका पर्टिक्युलर लिमिट नंतर तो पैसा फक्त बँकेत राहतो. अशा तऱ्हेची स्टेज गेली एक 15 वर्ष मी अनुभवली
की माझे पैसे, आणि एकतर शिपिंग मध्ये असल्या कारणाने ना रनिंग कॅश खूप लवकर मला उपलब्ध झालं. त्यामुळे माझं जे काही इतर टार्गेट्स असतात, मग एक स्वतःचं एक घर असायला पाहिजे, दुसरी एक इन्व्हेस्टमेंट असायला पाहिजे, किंवा त्या वयात आवडीने जे करायचं असतं, कार हवी असते, यू ड्राईव्ह, यू ट्रॅव्हल, किंवा हे असं, तर हे जे काही डोक्यात येईल त्या सगळ्या गोष्टी मला त्या वेळेला पैसा आणि वेळ दोन्ही उपलब्ध असल्या कारण त्या वयाला त्या करता आल्या. हा एक जबरदस्त ऍडव्हान्टेज या नोकरीचा मला मिळाला, की 6 महिने आय वॉज ऑन माय ओन विथ पॉकेट फुल, आणि जे मला मनाला येईल ते करू शकतो. सो त्या वेळेला त्या गोष्टी करता पण आल्या, आणि त्याचा आनंद मिळाल्या कारणाने त्या तिथे रजिस्टर झाले, की आता बीन देअर डन दॅट अशा तऱ्हेच. नंतर जेव्हा आम्ही याच्यावरती पूर्ण विचार केला, मुलगा ऍक्च्युली असं झालं, मुलगा 2018 पासून भारतातच आहे, त्याच्यामुळे आमची होरायझन्स एकदमच या ठिकाणी फोकस झाले, की आता दिस इज वेअर इट इज. आणि आय एम लाईक मेकिंग अ काइंड ऑफ बोल्ड स्टेटमेंट, बट अ व्हेरी हॅपी कन्व्हिन्सिंग स्टेटस मध्ये आहे, की माय फायनान्शियल टार्गेट्स आर मेट ना. मला जे काही हवं होतं, कॅश, काइंड, इन्व्हेस्टमेंट, सक्सेसिव्ह, प्रोग्रेसिव्ह इन्कम, पॅसिव्ह इन्कम, हे सगळे पॅटर्न माझे हॅपीली आता सेट आहेत, अलाइंड आहेत. म्हणजे मी ही नोकरी नाही केली तरी सुद्धा वयाच्या काय म्हणतात ना 80व्या वर्षापर्यंत मला रोजचे पैसे कधीही कमी पडणार नाही. क्या बात. अँड टू एन एक्सटेंट इवन आय कॅन ट्रॅव्हल टू सॅन फ्रान्सिस्को इन बिझनेस क्लास विथ बोथ ऑफ अस, कॅन प्लॅन अ ट्रिप विदाउट अर्निंग अ पाई फ्रॉम नाव. क्या बात. व्हेरी नाईस, व्हेरी गुड. सो आय मीन या. हा, पण तू म्हणजे मला अजूनही थोडंसं याच्यात जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा थोडंसं डीप जायला आवडेल, कारण आता मी जसं म्हटलं तसं की सगळेच जण आपण या स्टेजवर आहोत आयुष्याच्या, की हे प्लॅनिंग खूप महत्वाचं आहे सगळ्यांच्या दृष्टीने. ओव्हर द नेक्स्ट 4-5 इयर्स कसं करता येईल. तर आज कदाचित वेळेअभावी आपण जास्त त्याच्यावरती चर्चा करू शकणार नाही, पण आवडेल मला हे समजून थोडंसं तुझ्याकडून घेण्याकरता, आणि Interesting. बाकी सगळ्यांनाही आवडेल ते. इट रिअली वर्क. म्हणजे आता म्हणतात ना की कॅश आणि काइंड तुम्हाला ते फोकस करता जर आलं, म्हणजे मला माझ्या दृष्टीने, मी, माय वाईफ, माय सन इज ऑल्सो लाईक असे, हे आम्हाला खूप ती भट्टी आम्ही पेटवत असे, बनवत असे, भाजून घेत असे, आणि काय होतंय, कुठे आपल्याला डिस्कम्फर्ट होतोय, काय वगैरे, या सगळ्या गोष्टी. लकीली मी म्हणाल माझं घर आधीच झालेलं होतं, नो लोन्स व्हॉट्स एव्हर, मला कधीही लोन घ्यावं लागलं नाही, आणि जे काही माझी फायनान्शियल टार्गेट्स होते, इन्व्हेस्टमेंट्स, इन्शुरन्सच्या. सो आता मला असं झालं की आता जो मला पैसा, आय हॅव कम बॅक टू अ सॅलरी ऑफ लेस दॅन 20% ऍज ऑफ नाव. सो टू से, बट द जॉब ऑल्सो बेनिफिट इज इन काइंड. आणि आताच्या घडीला असं झालं की मी सगळी सॅलरी जरी खर्च केली तरी माझं काय म्हणतात ना, आय एम गोइंग टू लिव्ह हॅपीली. हा जेव्हा मला विश्वास वाटला तेव्हाच ऍक्च्युली मी घरी येऊ शकलो. सो येस, दिस वॉज मेजर डिसिजन. आणि म्हणतात ना की आपण ज्या भट्टीतनं बाहेर पडलो, कॉलेज किंवा काही म्हणता येईल, समवेअर आय स्टील कनेक्ट टू दोज टाइम्स वेअर वी हॅड नथिंग अँड वी हॅड नथिंग टू लूज. नाही, ऍब्सोल्युटली. म्हणजे मी कम्प्लिटली तुझ्याशी या बाबतीत ऍग्री करेन, की आपण ऍट सम पॉइंट ऑफ टाइम एव्हरीवन इन दिस ग्रुप हॅज बीन इन अ पोझिशन दॅट आर इन्कम्स वेंट थ्रू टू द स्काय लेवल्स, पण ग्राउंडेड जे नेचर होतं, किंवा आपल्याला आपल्या आई वडिलांकडून ती मिळालेली शिकवण असेल, तसे आपल्यावर झालेले संस्कार असतील, काही म्हण, की एनी ऍडिशनल इन्कम वॉज ओनली अन ऍडिशनल एफडी फॉर अस. ऍब्सोल्युटली. आणि आपली लाईफस्टाईल आपण त्या अनुषंगाने कधीच एवढी बदलली नाही की जी पुढे अनअफोर्डेबल काइंड ऑफ नेचर मध्ये जाते. ऍब्सोल्युटली. वी जस्ट ऍडेड फ्यू कन्व्हिनियन्सेस. मी आता तेच म्हणायचं की आमचं जे आयुष्य इनकन्व्हिनियन्स मध्ये जात होतं, तो एक कन्व्हिनियन्सेस ऍड केले, आणि म्हणतात ना अभिरुची संपन्न आयुष्य जगता यावं ही गरज पहिल्यांदा सेट केलेली होती. मग त्याच्यामध्ये ड्रामा असेल, ऍक्टिव्हिटी असेल, पिक्चरला जाणं असेल, किंवा काय कट्ट्यावर बसून गप्पा मारणं असेल मित्रांबरोबर, ते सगळं करता यावं, हा आयडियाचा विषय होता. सो दॅट्स हाऊ इट इज. येस. मला अजूनही आठवते, म्हणजे 1-2 वेळा कदाचित असंही झालं असेल की मी तुझं सूर्य हॉस्पिटलच्या इथे घर होतं कसब्यात, बरोबर, इफ आय रिमेंबर करेक्टली. आणि मी पाषाणहून यायचो तेव्हा डिप्लोमाला असताना, डिग्रीला तू पाषाणला राहत होतास, बरोबर, तुमचे एनसीएल कॉलनीचं मधनं यायचो मी, आणि सायकलवरनं जायचो. आणि तेव्हा बऱ्याच वेळेला काही नाही, म्हणजे त्या शिवाजीनगरवरनं सरळ जायच्याऐवजी मला 1-2 वेळा असंही आठवतंय की मी आज घुसलो कॉर्पोरेशनच्या इथून तुझ्या गल्लीत घुसलो, मग तुला घेतलं, मग आपण एकत्र पुढे कॉलेजला गेलो. दोज वेर दी काय फन टाइम्स. आणि
कसबा पेठेत आमचं रेस म्हणत आमची 10x20 खोली होती शांत, आणि वडील आम्ही 30 वर्ष त्या घरात राहिलो. नो रिग्रेट्स टू एनी वन ऑफ अस, कारण शनिवारवाडा हे माझं अंगण होतं. व्हेरी हॅपी टू लिव्ह द वे वी लिव्ह अशा तऱ्हेचं. आणि तुला मला असं वाटतंय घरून देखील एक आध्यात्मिक बॅकग्राऊंड तुझी खूप होती. मला वाटतं आईबाबांकडून तुला ते एक लेणं मिळालेलं होतं. नक्कीच नक्कीच, ती पण एक चांगली डेव्हलपमेंट. आय कॅन वाउच फॉर इट की इफ विथ एफर्ट आय एम एबल टू अचीव्ह सम मॅच्युरिटी इन दोज थॉट्स, की स्पिरिच्युअलिटीकडे माझा कल आपोआपच आला म्हणायला. ते म्हणजे आपल्याकडे कुठेतरी ते आपल्याकडे असतं आणि ते रिव्हील होताना कुठल्या तरी घटना कारणीभूत होतात, अशा तऱ्हेचं जे पॅटर्न आपल्याला माहिती आहे. तर ते तसं आध्यात्मिक डेव्हलपमेंट बाबत झालं. 2004ला आपल्या सगळ्यांच्याकडे असं असतं ना की एक मिड करिअर क्रायसिस निर्माण होतं. बरोबर. तो 2004ला अशी सिच्युएशन निर्माण झाली होती की मी काही आता सेलिंग करू शकणार नाही, फिजिकली काही चॅलेंज नाही, काहीतरी म्हणतात ना हे असे इश्यूज आले जे प्रोफेशनली खूप चॅलेंजिंग झाले. आणि मला असं वाटलं की इट्स नॉट गोइंग टू वर्क एनी मोर. आय विल बी, म्हणजे मी आता कम्प्लीट प्रोफेशनली आय एम रुइंड. म्हणजे हे सगळं सोडून एक नवीन आयडेंटिटी निर्माण करण्यासाठी मला दुसऱ्या कुठल्या तरी शहरात किंवा दुसऱ्या कुठल्या तरी इंडस्ट्रीमध्ये पुन्हा स्क्वेअर वन पासून सुरुवात करावी लागेल, अशा तऱ्हेची सिच्युएशन निर्माण झाली होती. आणि ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम हळूहळू ती सिच्युएशन रिझॉल्व्ह होत, when I went after a year, I went to another ship as a new fresh contract. I went on a higher salary. अशी ती सिच्युएशन रिकव्हर झाली. तेव्हा मला असं जाणवलं की दिस इज नॉट बाय युअर ओन एफर्ट, देयर इज समवन हू इज ऍक्च्युअली लीडिंग युअर वे आउट. तुमचा एफर्ट गरजेचा आहे आणि त्यानंतर जे घडतं ते त्या कुठल्या तरी संकेतामध्ये असतं. तुमच्या एफर्टमुळे तुमची एलिजिबिलिटी सिद्ध होते, so that you can be taken further. If you don't do efforts, then you are not eligible to have that cooperation from that Almighty. अशा तऱ्हेचा थॉट मला जास्त प्रकर्ष आणि अनुभवानी झाला. देन आय ऑब्व्हियसली थोडंसं मी गीता, भागवत या ग्रंथांचं वाचन केलं, इस्कॉनशी थोडंसं कनेक्टेड झालो. मग हळूहळू त्याच्यात एक डेव्हलपमेंट वाढत गेली. इट टू अ स्टेज की मी ऑनलाईन काही क्लासेस पण घेतले, त्यांचे क्लासेस रिसीव्ह केले. I give some lectures online for Bhagavad Gita and Bhagavatam understanding. माझ्या स्वतःमध्ये भरपूर बदल झाला. रेझिलियन्स वाढला, टेनॅसिटी वाढली. माझ्या साधारणतः वागण्यावरनं माझ्या आईमध्ये बदल घडला. हा एक सांगण्यासारखा मुद्दा होता. कारण मी थोड्या दिवसांनी मी सिंगापूरला, माझे वडील 2013ला गेल्यानंतर सिंगापूरला तिला म्हणलं होतं तू ये, जिथे मुलं असतात तिथे राहायचं, त्याचे काही टेन्शन नाही वगैरे वगैरे. सो ते झाल्यानंतर ती शी डिडंट ऍग्री, तिला याच घरामध्ये राहायचं होतं. तो वी ऑल ऍग्रीड अँड स्टे हिअर. पण तिला हे सांगितलं होतं की आता तुझं वय अध्यात्माची कास धरण्याचं आहे, तर तू ते फॉलो कर. तर ते तिला इथे आल्यानंतर तसं वातावरण मिळालं, तिच्या वयाच्या बायका मिळाल्या आणि हे झालं. आणि ते वाचून शी चेंज हरसेल्फ. हे मला सुद्धा फिजिकली म्हणजे दिसलं. आमच्या फोनमध्ये नाही तर कुठली चिडचिड, राग, नेहमीप्रमाणे सुनांबद्दलचा, मुलांबद्दलचा एक राग असतो की कोणी आमच्याकडे बघत नाही वगैरे वगैरे. एव्हरी फॅमिली हॅज इट. बट दॅट शी चेंज फ्रॉम टू अ स्टेट की एव्हरीथिंग इज ऑल राईट. आणि ॲट अ लास्ट स्टेज शी सेड की आय एम रेडी टू गो, अशा तऱ्हेचं. आणि ही मॅच्युरिटी कुठनं आली हे मला समजण्या इतपत मी आता काइंड ऑफ अंडरस्टँडिंग झालं. सो आय एम अस्पायरंट फॉर फर्दर डिवोशनल सर्व्हिसेस अँड काय म्हणतात नामस्मरण. That's what it is. So what next? म्हणजे आता हा एक प्रश्न आहे की तू आता प्रोफेशनली यू हॅव अचीव्ड सो मच, स्पिरिच्युअली यू हॅव अचीव्ड सो मच, आणि सो आता काय तुझे नेक्स्ट प्लॅन्स काय आहेत या सगळ्या? इंटरेस्टिंग प्लॅन्स म्हणजे जितके दिवस शक्य आहे तितके दिवस. आता हा टीचिंगचा जॉब यासाठी घेतला आहे की हा एक इंटरेस्टचा भाग आहे की ओके देयर इज नथिंग ग्रेट विच आय हॅव अचीव्ड ऑर रादर I have achieved substantial, but nothing great, so to say. It's something which I should share with the children. अशासाठी म्हणून तो कॉलेजचा जॉब मला इंटरेस्टिंग वाटला. आणि कुठेतरी ते म्हणतात ना ती आवड काहीतरी हेरिडेटरी आहे का काय माहित नाही. वडील शिक्षकच होते, त्यामुळे शिकवण्याची एक आवड आपोआपच आपल्याला आहे अशा तऱ्हेचं एक फिलिंग होतं. ते माझ्या ऑडिटिंग मध्ये आलं. बिकॉज ऑडिटिंग वॉज फर्दर देन टू अ ट्रेनिंग टू प्रोफेशनल्स टू अलाइन देअर प्रॅक्टिसेस टू व्हॉट इज रिक्वायर्ड. सो त्याच्यामध्ये एक असा ट्रेनिंगचा एलिमेंट होता. ती एक कन्व्हिन्सिंग पोझिशन घ्यावी लागायची की तुम्ही जे करत नाही आहात त्यांनी तुम्ही जेलमध्ये जा,
त्याच्याऐवजी मी सांगतोय तसं करा आणि करेक्शनची प्रोसेस मी ऑथॉरिटिव्हली तुम्हाला सांगू शकतो ती फॉलो करा, विच इज टेकन बाय. सो ते एक कन्व्हिन्सिंग गुण मला तो हळूहळू नंतर रिअलाइज झाला आणि आय एम एबल टू कनेक्ट विथ यंगस्टर्स व्हेरी फास्ट समहाऊ, कारण आपलं हे म्हणतात ना समवेअर दॅट ट्रिगर्स आउट. सो अशा तऱ्हेने मला तो टीचिंगचा जॉब आवडला आणि तसं करत असताना वेळ जो मिळेल तो अभ्यास प्रोफेशनली पण करता येईल आणि मग ही जी आवड आहे. आता बरीच वर्ष झाली मी स्पिरिच्युअल बुक शिवाय वेगळं काही वाचलेलं नाहीये, टीव्ही बघणं होत नाही. नॉट दॅट आय एम रिस्ट्रिक्टिंग माय सेल्फ, तुमच्या इंटरेस्ट प्रमाणे तुम्ही अलाइन करता गोष्टी, त्याच प्रकारे तुम्ही अव्हेन्यूज शोधता आणि त्या प्रकारे तुम्ही वेळ स्पेंड करताना कम्फर्ट शोधता. अनेक वर्ष मला असं आठवत नाही की आय हॅव गॉन टू सम नाईट आउट पार्टीज. आय एम नॉट ड्रिंकिंग, नॉट स्मोकिंग. सो मोस्ट ऑफ द दॅट गँग हॅज डिस्कार्डेड मी की याचा काही उपयोग नाही, हे सला सिर्फ चकना खाते राहतात. अशा तऱ्हेच हा फुकट खायला संपवणारा मनुष्य, याला बोलवू नका, नाही तर 4 पुढे मागवून ठेवा वगैरे वगैरे. म्हणजे जोक्स अपार्ट, तर माझी आवड अशा पद्धतीने गेल्या कारणाने मी या ठिकाणी रमत गेलो. मग त्याच्यात वाचन आहे, कीर्तन आहे किंवा अशा तऱ्हेच्या ज्या गोष्टी आहेत त्या. आणि तिथे गेल्यानंतर मला असं जाणवलं की वी हॅव इट. आपण ज्या लहानपणी गोष्टी ऐकल्यात किंवा प्रॅक्टिस केलेल्या आहेत, संध्याकाळी दिवा लावणं, शुभंकरोती म्हणणं, याच्यात फार अध्यात्म आपल्याला त्यावेळेला कोणी सांगितलं नाही, पण त्याचा इम्पॅक्ट आज मला येतो जेव्हा वेन आय हॅव ट्रॅव्हल्ड सीज, वेन आय हॅव सीन दी हाय सीज, वी वर व्हेरी क्लोज टू नेचर. आणि तिथे मला लक्षात आलं की तुम्ही जर कोस्ट पासून 2000 मैलावरती असाल तर तुम्ही आणि तुमचा प्रॉब्लेम एवढेच तिथे एक्झिस्ट करता, बाकी कोणीही एक्झिस्ट करत नाही. करेक्ट. So you have, then it's like 1-to-1 communication. Either problem wins or you win. आणि असं ते सो इट ट्रिगर्स. माझं म्हणणं की तुम्ही जसे इंटरफेसेस पाहता तसे तुमचं प्रोसेस चालू असते. प्रत्येकाची एक प्रोग्रेस आध्यात्मिक चालू असतो. रिअलाइज थोडंसं उशिरा होतं. काही लोक म्हणतात मला कधीच देवळात जायला आवडत नाही वगैरे वगैरे. सो ऑल दॅट आर देअर. मला असं झालं नाही, मी कधी रिस्ट्रिक्ट केलं नाही. मला जे करावंसं वाटलं ते मला करता आलं आणि मी अजूनही करण्याची इच्छा आहे. लकीली आय मीन रादर मोर ऑर लेस देन आय कुड फाइंड द नॅचरल ट्यून की दिस इज व्हॉट आय रिक्वायर टू डू. सो देअर आय एम लाईक हे करणार, हे परस्यू करणार. मस्त. प्रसन्न, हेमंत, काही तुमच्या साईडने लास्ट कन्क्लुडिंग क्वेश्चन्स? नाही, आता त्याला प्रत्यक्षात गाठतो. नक्की नक्की. आता म्हणजे या सगळ्या गोष्टींसाठी वेळ काढून आलेलो आहे. प्रत्येक शनिवार मित्रांना भेटायचं, नातेवाईकांना भेटायचं, कार्यक्रम. सो डेफिनेटली चांगली गोष्ट आहे. आपण म्हणजे राहुल, मग तू रेकॉर्डिंग थांबून म्हणजे आधी कॉल एंड करून रेकॉर्डिंग थांबू. काय म्हणतोयस? रेकॉर्डिंग थांबव, कन्क्लुडिंग कॉमेंट करून रेकॉर्डिंग थांबवू शकतोस म्हणलं. हो. सो मी आता ऑफिशियली मकरंद, तू आणि वहिनींनी आज वेळ काढला, त्याही पूर्ण शेवटपर्यंत थांबल्या होत्या. मला ऍक्च्युली त्यांनाही काही प्रश्न विचारायचे होते खरं सांगायचं तर, की एस्पेशली या तुझ्या लाईफस्टाईल मध्ये इट इज व्हेरी चॅलेंजिंग फॉर हर ऍज अ गृहिणी तो पेस ठेवणं. म्हणजे सुरुवातीच्या काळात नवरा 4-6 महिने नसतो आपल्या बरोबर कधीच, आणि ते उमेदीची वर्ष असतात. त्याच्यानंतर मुलाची शाळा जेव्हा चालू होती तेव्हा तो फक्त सेलिंग मध्ये, त्याच्या वेकेशन मध्ये तुमच्या बरोबर येतात. तर ह्या सगळ्यात त्यांचा दृष्टिकोन किंवा त्यांची साथ तुला होती, त्यांच्या दृष्टीने पण मला ऐकायला आवडलं असतं. पण लाईक वी सेड, टाइम आज थोडासा कमी आहे आपल्याकडे. पण खूप मजा आली तुझ्याशी बोलून. खूपच इंटरेस्टिंग जर्नी होती तुझी आहे. आणि तुमच्या सर्वांच्या वतीने तुला खूप खूप शुभेच्छा इथून पुढच्या तुझ्या वाटचालीसाठी. आणि आग्या म्हटलं तसं आपण प्रत्यक्ष भेटूयात आणि जास्त बोलूया त्या विषयावर. नक्की नक्की, भरपूर. मला भयंकर आवडेल. आणि थँक्स फॉर मेकिंग दिस अपॉर्च्युनिटी. इट्स लाईक ओपनिंग अप. तो आता मी फक्त ऑफिशियली रेकॉर्डिंग थांबवतो आणि मग आपण अनऑफिशियली गप्पांवरती चालू ठेवू शकतो. थँक्यू मकरंद. थँक्यू.